हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा उपक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय दुसरा सांख्य योग किंवा श्रीला प्रभुपादांनी नाव दिलेलं आहे गीतेचा सारचा आज सुरुवात करतोय. तर प्रथम आपण मंगलाचरण म्हणूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. तर सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया. आणि त्यांनी आपल्याला भगवद्गीता एवढ्या साध्या सोप्या सरळ अशा शब्दांमध्ये आपल्या समोर ठेवली, त्यामुळे या ग्रंथाचं आपण ज्ञान ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंदिरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी झूमद्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा लाभ घेऊ शकलो आपण. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता समजावून सांगितली. तसेच इस्कॉनच्या सर्व टेक्निकल टीमचे धन्यवाद. आज वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या आपल्या को होस्ट माताजी, संजना माताजी, योजना माताजी दोघींचेही धन्यवाद. आणि उपस्थित सर्व भक्तांचं परत एकदा स्वागत. तर आपण आजपासून अध्याय दुसरा बघतोय. अध्याय दुसऱ्याचं नाव आहे सांख्य योग. आता या अध्यायाकडे जाण्यापूर्वी प्रथम आपण थोडी पहिल्या अध्यायाची उजळणी करूया आणि नंतर मग आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. तर तुमच्यापैकी कोण सांगेल पहिल्या अध्यायाचं नाव काय होतं? आठवतंय का तुम्हाला? तुम्ही लेव्हल 2 ला आता आलाय ना. आपण 18 अध्याय संपेपर्यंत एक गोष्ट करू शकतो. अर्जुन विषाद योग. हा, हरे कृष्ण. पुष्पलता माताजींनी बरोबर सांगितलंय, अर्जुन विषाद योग. तर आता लेव्हल 2 मध्ये ना आपण एक गोष्ट लक्षात ठेवू शकतो की 18 अध्यायांची नावं आपल्याला लक्षात राहिली पाहिजे. आणि दुसरं बघा, ह्याच्यामध्ये ना माझा आवाज स्पष्ट येतोय का? इंटरनेट कनेक्शन येतोय ना? हा, इंटरनेट कनेक्शन अनस्टेबल जर का नाही आला आवाज तर मला तसं सांगा मग. अर्जुन कृष्णांना विशिष्ट नावांनी संबोधतो किंवा कृष्ण हे अर्जुनाला विशिष्ट नावांनी संबोधतात. तर आपण एक वही घेऊन तिथे ना लिहूया काय काय कुठल्या कुठल्या श्लोकामध्ये अशी नावं वेगवेगळी कृष्णांची आलेली आहेत. अर्जुनासाठी कृष्णांनी काय नाव म्हटलेलं आहे. हा, तर हे 2 आपण करू शकतो. तर छान उत्तर दिलंय पुष्पलता माताजींनी, अर्जुन विषाद योग. आता आपण आजच्या अध्यायाकडे वळतोय. तर बघा, पहिला अध्याय आपण संपवला. तर या अध्यायामध्ये कसा आहे, भगवद्गीतेचा पूर्व पक्ष मांडलेला आहे. भगवंतांनी भगवद्गीता कशासाठी सांगितली, तर कारण या पहिल्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. अर्जुनाचे विचार आपण समजून घेतले, त्याचं मनोगत काय होतं हे आपण पहिल्या अध्यायामध्ये बघितलं. आणि त्यावरचं जे उत्तर आहे, त्याचे जे प्रश्न होते, युद्ध न करण्याची त्याने काही कारणं दिली होती, त्यावरचं मार्गदर्शन अर्जुनाला कृष्णाने या आता दुसऱ्या अध्यायामध्ये केलेलं आहे. आता हा अध्याय जो आहे ना, दुसरा अध्याय, तर हा कसा आहे, हा महत्वाचा अध्याय आहे. कारण ह्याच्यामध्ये बघा, एक सिनेमाचा ट्रेलर असतो ना, तशा गोष्टी आलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला सिनेमाच्या ट्रेलरमध्ये बऱ्याच काही गोष्टी म्हणजे काय सिनेमामध्ये आपण पुढे बघणार आहोत ना, हे आपल्याला समजतं. तर त्याचप्रमाणे या दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्ण ज्ञानयोगाबद्दल थोडंसं ओळख करून देतात, कर्मयोगाबद्दल सांगतात, बुद्धियोग म्हणजे भक्तियोगाबद्दल सांगतात. तर त्यामुळे कसं आहे, हा अध्याय ना एक प्रिव्ह्यू म्हटला जातो. भगवद्गीतेत काय काय विविध योग आपण शिकणार आहोत त्याबद्दलची थोडी थोडी
थोडीशी माहिती या अध्यायामध्ये आपल्याला करून दिली जाते आणि त्यामुळे श्रीला प्रभुपादांनी या अध्यायाचं नाव गीतेचं सार असं ठेवलेलं आहे. आता अर्जुनाचे काही प्रश्न होते, म्हणजे त्याची कारणं होती असं आपण म्हणूया युद्ध न करण्याची, आणि त्याच्यावरचं जे मार्गदर्शन आहे हे आजच्या अध्यायामध्ये आलेलं आहे. त्यामुळे हा आजचा अध्याय खूप महत्वाचा समजला जातो. तर आपण आता एक एक करून ते समजून घेऊया. पण मला इथे सतत असं येत आहे की इंटरनेट कनेक्शन अनस्टेबल. बरं हरकत नाही, मी थोडा वेळ ना व्हिडिओ बंद ठेवते, बघू काही नाही तर आपल्याला रेकॉर्डिंग मध्ये ऑडिओ क्लिअर येणार नाही. आता या पहिल्या अध्यायामध्ये बघा अर्जुन म्हणाला होता की मला कोणाशी लढायचंय, म्हणजे कौरवांच्या सेनेमध्ये कोण कोण आहे हे मला बघू देण्यासाठी कृष्णा तुम्ही रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन जा. आता युद्धामध्ये बघा एक रणनीती असते की कोणाला कोणाशी लढायचंय हे माहिती असावं लागतं, म्हणजे तुल्यबळ अशा शत्रू बरोबर युद्ध केलं जात असे. आपल्यापेक्षा शक्तीने कमी असलेल्या बरोबर लढणं हे अपमानास्पद मानलं जायचं. आता कृष्ण रथ मध्ये घेऊन गेले, दोन्ही सैन्यांच्या मध्ये जाऊन त्यांनी रथ उभा केला आणि आता अर्जुनाने समोर दृष्टी टाकली. आता वास्तविकपणे अर्जुनाला सगळं माहिती होतं की कोण लढणार आहे, शत्रू म्हणून कोण समोर आहे, ही सगळी त्याला कल्पना होती. पण प्रत्यक्ष रणांगणावरती जेव्हा येऊन तो उभा राहिला, समोर त्याने दृष्टी टाकली, तर त्यावेळेला त्याला गुरु द्रोणाचार्य दिसले, भीष्मदेव दिसले, कृपाचार्य अशी गुरुमंडळी, ज्येष्ठ अशी नातेवाईक त्याला दिसले आणि ज्यांनी सर्व शिक्षण त्याला दिलं, सर्व प्रकारची युद्धनीती शिकवली, अशांना त्याने समोर पाहिलं. आपले मामा, मित्र, तसेच तरुण पिढीमधली मुलं, म्हणजे ज्यांना आपण लहानाचं मोठं झालेलं पाहिलं किंवा ज्यांच्या हाती आपण मोठे झालो, अशी सर्व स्वजन, ज्येष्ठ अशी मंडळी त्याने युद्धाला समोर उभी असलेली पाहिली. अर्जुनाला हे माहिती नव्हतं असं नाही, पण या सगळ्यांना समोर बघून मला आता युद्धामध्ये यांची हत्या करायची आहे हा विचार येऊन अर्जुनाच्या मनाचा गोंधळ झाला. कृपया परयाविष्टो विषिदंती अब्रवीत असं श्लोकामध्ये वर्णन आलंय बघा. म्हणजे त्याचं मन एवढं व्याकुळ होऊन गेलं, अस्वस्थ झाला तो, आणि या सगळ्याचा परिणाम त्याच्या शरीरावर झाला या विचारांचा. आणि त्याचं वर्णनही आपण वाचलेलं आहे. आता खरं तर हा शूरवीर आहे, पराक्रमी व्यक्ती आहे अर्जुन, पण त्याच्या मनावरती हा असा आघात झाला आणि मन दुर्बळ झालं, त्याचा परिणाम त्याच्या सर्वांगावरती दिसून आला जेव्हा त्याने आपल्या स्वजनांना तिथे समोर उभं असलेलं पाहिलं. आता त्याच्या मनात करुणा दाटून आली, त्यांच्याबद्दल त्याला दया वाटू लागली, कौरवांच्या बद्दल, आणि त्याची वीरवृत्ती असायला हवी तिथे युद्धाच्या ठिकाणी. त्या ठिकाणी मात्र आता इथे करुणेचा भाव त्याच्यावरती प्रभाव टाकू लागला. आता जसं आपण म्हणतो की एकाच म्यानामध्ये दोन तलवारी राहू शकत नाही, तसंच वीरवृत्ती आणि कारुण्य या परस्पर विरोधी भावना आहेत, त्या दोन्ही एकाच वेळी एका ठिकाणी नाही राहू शकत. तर ज्यावेळी जो भाव आवश्यक आहे तोच भाव हवा. आता शत्रूशी लढताना तिथे कारुण्याचा काय उपयोग आहे, तिथे क्षमा दयेचा काहीच उपयोग नाही. ते सर्व हा विचार जो आहे ना, हा युद्ध करण्याच्या आधी असायला हवा. एकदा की शत्रू समोर आला की धैर्याने शौर्यानेच लढायला हवं. पण असं इथे अर्जुनाच्या बरोबर होत नाहीये. युद्ध आता सुरू होणार आहे आणि त्याचं मन मात्र करुणेने व्याकुळ झालेलं आहे. आता लक्षात घ्या, हा शूर पराक्रमी योद्धा आहे अर्जुन. त्याने यापूर्वीही अनेक युद्ध लढलेली आहे, शौर्याने विजय प्राप्त केलेला आहे. आणि आपण भुंग्याचं उदाहरण घेतो बघा. भुंगा कसा लाकडाला छिद्र पाडण्याची क्षमता असते त्याच्यामध्ये, पण कमळाच्या फुलामध्ये, म्हणजे पाकळ्या जेव्हा बंद होतात, त्या कमळाच्या सुगंधामुळे तो अडकून पडतो. त्या पाकळ्यांमधून तो भुंगा आपली वाट काढू शकत नाही बाहेर. तसंच इथे अर्जुनाचं झालं. एवढा आता हा वीर योद्धा असूनही आपल्या स्वजनांना मारायचं या कल्पनेने त्याचं सगळं सामर्थ्य निघून गेलेलं आहे. आणि आपण वर्णन वाचलं त्याचं की माझं मुख कोरडं पडलंय असं तो म्हणतो. माझ्या सर्वांगाला कंप सुटला आहे, रोमांच उभे राहिलेले आहेत, माझ्या पायातली शक्ती जणू निघून गेलेली आहे. आणि जे शस्त्र आता त्याने धारण केलं पाहिजे, ते शस्त्र म्हणजे गांडीव धनुष्य देखील त्याच्या हातातून गळून पडलेलं होतं. हे सर्व वर्णन आपण वाचलं. आता त्यामुळे वेगळी वेगळी कारणं देतो हा अर्जुन आणि सांगतो की मला युद्ध करायचं नाही. हे ठरवून त्याने शस्त्र आता आपल्या बाजूला ठेवतो, गांडीव धनुष्य, मुकुट खाली काढून ठेवतो आणि रथामध्ये खाली बसतो. आता इथे आपल्या लक्षात येतं की अर्जुनाला हे अज्ञानजन्य मोह झालेला आहे. त्याला जे वाटतं आहे ना की मी ह्या कौरवांच्या सैन्यामधल्या म्हणजे माझ्या नातेवाईकांना मारणार आहे आणि ते मरणार आहेत, म्हणजे त्यांच्या मृत्यूचं कारण मी आहे. स्वतःला तो त्यांच्या मृत्यूसाठी जबाबदार ठरवून त्याचं दुःख करतोय.
म्हणून संपूर्ण पहिला अध्याय जर का तुम्ही बघितलात तर भगवंत अर्जुनाकडे विशेष काही बोलत नाही. कारण कसं असतं, सामान्यतः जेव्हा अशी अर्जुनासारखी मनस्थिती कोणाची झालेली असते ना, तेव्हा बुद्धिमान व्यक्ती काय करतो, त्या दुसऱ्या व्यक्तीला बोलू देतो. त्याचे विचार काय आहे, त्याला काय म्हणायचंय, काय सांगायचंय, हे सगळं समजून घेतो. तसंच इथे भगवंत अर्जुनाला बोलू देतात. त्यांच्या लक्षात येतं की अर्जुन एका शरीराच्या पातळीवरून बोलतोय की मी अर्जुन आहे, हे माझेच वचन आहे, त्यांची हत्या मी करणार नाही, या अज्ञानाने तो ग्रस्त आहे. आता वस्तुतः रणांगणावर क्षत्रियाने समोर आलेल्या शत्रूला मारणं हे त्याचं कर्तव्य असतं. तर जेव्हा क्षत्रिय युद्धात शत्रूला मारतो तेव्हा ते पाप होत नाही, कारण तो आपल्या स्वधर्माचं पालन करत असतो आणि स्वधर्म कर्म पालन करणं ही चांगलीच गोष्ट आहे. आता आपण बघतो की कुठल्या एका व्यक्तीने जर का त्याच्याकडे काही अम, काय म्हणायचं त्याला, वेपनला आपण काय म्हणतो, हत्यार असेल, बंदूक असेल वगैरे, तर त्याने कोणाच्या घरी घुसून कोणावरती अचानकपणे हल्ला केला तर तो गुन्हेगार ठरेल. पण आता हाच व्यक्ती सैन्यामध्ये आहे, सैनिक आहे, तो भारताच्या आपल्या देशाच्या बाजूने तो लढतो आहे. आणि अशा वेळेला मग शत्रू सैन्यामधील, विरोधी सैन्यामधील अनेक सैनिकांना जर का त्याने ठार मारलं तर त्याला ते पाप लागत नाही, तेच अस्त्र शस्त्र वापरून. मग उलट त्याला वीर मानलं जातं आणि त्याचा यथोचित सन्मान केला जातो. याचं कारण काय, की घटना जेव्हा वैयक्तिक पातळीवरती घडते ना, त्याच्या मागे स्वार्थ असू शकतो, वैयक्तिक सूडबुद्धी असू शकते, काहीतरी परस्पर वैमनस्य असतं. म्हणजे काही कारणाने, अशा कारणाने त्याने हे दुसऱ्याला मारलेलं असतं आणि त्यावेळेला तो गुन्हा किंवा पाप ठरलं जातं. परंतु जेव्हा समाजाच्या हिताच्या दृष्टीने देशासाठी तो कार्य करतो तेव्हा मात्र तो स्वधर्म कर्माचं पालन करत असतो. तर असा बोध आता भगवंत अर्जुनाला करणार आहे, तो आपण आता या दुसऱ्या अध्यायामध्ये पाहू. महत्वाचं आपण काय समजून घेतलं, अर्जुनाची जी ही मनोभूमिका आहे ना, हा भगवद्गीतेचा पाया आहे. ही मनोभूमिका दूर करण्यासाठीच भगवंतांनी केलेला जो उपदेश होता ना, तो म्हणजे भगवद्गीता. आता प्रथम आपण ज्यांच्या आनंदासाठी इथे जमतो आणि भगवद्गीतेचे हे अध्यायाचं आपण पठन करतो, त्या श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरू यांना आपण प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊ आणि त्यानंतर मग अध्ययन वर्गाला पुढे जाऊ. कृष्ण कृपामूर्ती श्रीला प्रभुपाद यांनाही सादर प्रणाम करूया आणि त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकतो. तर त्यांच्या केवळ प्रयत्नामुळे हे आपल्याला शक्य आहे. आपण अध्याय 1 चा सारांश मी तुम्हाला सांगितला आत्ताच. त्यानंतर अर्जुनाने युद्ध न करण्याची ही कारणं दिली आहेत बघा. करुणा, आनंद नाही, पापी प्रतिक्रिया, पारिवारिक परंपरा नष्ट होतील, असं त्याने ही 5 कारणं दिलेली आहेत, ज्याच्यावरचं मार्गदर्शन आता आजच्या अध्यायामध्ये होणार आहे. तर तत्पूर्वी आपण ना जो पहिल्या अध्यायातला शेवटचा श्लोक होता बघा, एक 47 का 46 तो श्लोक आहे, 1 मिनिट तो मी जरा वाचते, कारण त्यामध्ये जी अर्जुनाची मनोभूमिका आहे किंवा त्याची जी मनस्थिती आहे ती दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्णांनी मार्गदर्शन करण्याच्यासाठी तो म्हणतात ना पाया आहे, किंवा ती 2 या अध्यायांमधली लिंक आहे. आता संजय उवाच, आहेत का संजना माताजी? हरे कृष्ण. येणार नाहीत वाटतं ना आज त्या, मग योजना माताजी तुम्ही वाचता का? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा हा माताजी, पहिल्या अध्यायाचा शेवटचा 46 श्लोक. हा आहे पुस्तक तुमच्याकडे? 47 वाचू की 46? 46 शेवटचा. पहिला अध्यायात 46च आहेत बघा. हा, संजय उवाच ना? हो हो, एवमुक्त्वा. संजय उवाच एवमुक्त्वा अर्जुनः संख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य शस्त्रं चापं शोकसंविघ्नमानसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुष्पलता माताजी, तुम्हाला अनुवाद वाचायचा आहे का? नाही, वाचते पाहिजे, वाचते. हा वाचा. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि मनामध्ये अत्यंत शोकाकुल होऊन रथामध्ये खाली बसला. हरे कृष्ण. हा बघा, आता हा जो शेवटचा श्लोक आहे ना पहिल्या अध्यायातला,
तर या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादांनी आपल्याला समजावून सांगितलंय की अर्जुनासारखा दयाशील, मृदू, अहिंसक, सहृदय व्यक्ती जो असतो ना, तो आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी सर्व प्रकारे योग्य असतो. हा, बघा, ज्या लोकांना स्वतःचा स्वार्थ महत्वाचा वाटतो किंवा स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची भावना ज्यांच्यामध्ये असते ना, तर त्यांना सहृदय व्यक्ती म्हणता येत नाही. पण इथे अर्जुन कसा होता, आपल्या नातेवाईकांच्या बद्दल त्याला दया वाटत होती, ते माझ्या करुणेचे पात्र आहेत अशी त्याची भावना होती. हा असा व्यक्तीच आता भगवंतांचा भक्त होण्यासाठी योग्य असतो असं आपल्याला श्रीला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे. तर हा जो शेवटचा श्लोक आहे पहिल्या अध्यायातला, जिथे आता संजय धृतराष्ट्राला म्हणतो की अर्जुन दुःखाने शोकामग्न झालेला आहे, तो लढायला इच्छुक नाही, हे ऐकून आता धृतराष्ट्राला आनंद होतो की पांडव आता बहुतेक युद्ध लढणार नाहीत. आणि धृतराष्ट्राला हे वाटतं की आता हे पांडव परत वनामध्ये निघून जातील आणि माझ्या पुत्रांना राज्य मिळेल. ईर्ष्येने ग्रस्त असा हा व्यक्ती आहे धृतराष्ट्र. तो कसा विचार करतोय बघा, पांडव युद्धातून जर का माघार घेतील तर माझ्या मुलांनाच राज्य मिळेल असा विचार करून तो काही काळ आनंदी होतो. आता पुस्तकामध्ये आजच्या अध्यायाचं नाव काय दिलेलं आहे, सांख्य योग असं दिलेलं आहे. पण आपण जसं म्हटलं की आपल्याला ट्रेलर मिळतो, म्हणजे प्रिव्ह्यू मिळतो, सिनेमात काय बघायला मिळणार आहे, तसं भगवद्गीतेतल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला मिळतात शिकायला, म्हणून गीतेचं सार असं म्हटलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं आता ही जी 5 कारणं आपण बघितली, करुणा, आनंद नाही, पापी प्रतिक्रिया आणि पारिवारिक परंपरा नष्ट होतील, आणि शेवटचं त्याचं कारण होतं असमंजस. तर ही कारणं त्याने मनाने ठरवलेली आहेत, काय बरोबर आहे काय चूक आहे. जसा त्याचा गोंधळ झालेला होता, असमंजस स्थितीमध्ये तो होता, तशाच असमंजस स्थितीमध्ये बरेचदा आपल्या बाबतीतही अशी स्थिती येते. आपल्यालाही शास्त्रांचं व्यवस्थित ज्ञान नसल्याने आपण आपल्या मनाने जे ठरवू ते योग्य असेलच असं नाही, आपला दृष्टिकोन योग्य असेलच 100% असं आपण म्हणू शकत नाही ठामपणे. त्यामुळे आपल्याला गुरु, साधू आणि शास्त्र यांच्या आधारावरती योग्य निर्णय घ्यायला हवा. त्यासाठी गुरूंचं महत्व आहे. आणि आपल्या संकटांवरती, येणाऱ्या अडचणींवरती मात करण्यासाठी गुरु, साधू आणि शास्त्र यांचा आधार आपण घेतला पाहिजे. आणि अर्जुनाने युद्ध न करण्याची ही जी दिलेली सर्व कारणं आहेत ही आपल्याला पटली आहेत. हा, पण आता बघूया कृष्ण त्याचं कसं मार्गदर्शन करणार आहेत ते. तर हरे कृष्ण. आज आता बरेच श्लोक आहेत, 20 श्लोक आहेत. पुष्पलता माताजी पहिले 10 श्लोक तुम्ही वाचा, त्याचा अनुवाद बर म्हणजे. आणि मग बर महानंदा माताजींनी सांगितलं होतं मला मागच्या ह्याच्यामध्ये, तर मग पुढच्या 11 ते 20 चे ते वाचतील मग. हा, चालेल. योजना माताजी, पहिला हरे श्लोक. हरे कृष्ण माताजी. संजय उवाच तन्तथा कृपयाविष्टम् अश्रुपूर्णाकुलेक्षणम् विषीदन्तमिदौ वाक्यम् उवाच मधुसूदनः. हरे कृष्ण. आणि संजय म्हणाला, करुणेने भारावलेल्या, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण पुढील प्रमाणे म्हणाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पहिल्या अध्यायातला हा जो शेवटचा श्लोक वाचला आपण, त्याच्यावर अर्जुनाची मनस्थिती कशी होती हे आपल्याला समजलं. त्याने मुकुट बाजूला ठेवला होता, धनुष्य त्याच्या हातातून गळून पडलं होतं आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी हतबल होऊन तो रथामध्ये खाली बसला होता. इथे बघा वर्णन कसं आहे, अश्रुपूर्ण कुलेक्षणम असं वर्णन आहे. अश्रुपूर्ण नेत्रांनी म्हणजे हतबल होऊन आता हा खाली बसलेला आहे. तर या पहिल्या श्लोकामध्ये आपण समजून घेतलं महत्वाचं म्हणजे शेवटच्या श्लोकामध्ये, की अर्जुनासारखा मृदू सहृदय व्यक्ती, अहिंसक व्यक्ती हा ज्ञान प्राप्त करण्यास योग्य असतो. आता धनुष्यबाण बाजूला ठेवलेला आहे, शोकाकुल होऊन रथामध्ये खाली बसलेला आहे. तर श्रीला प्रभुपाद सांगतात की भौतिक करुणा किंवा शोक, अश्रू ही सर्व कशी आहे, आत्मस्वरूपाच्या विषयीचं जे अज्ञान आहे ना, त्यामुळे दिसणारी लक्षणं आहेत. ज्या वेळेला आत्म्यासंबंधी करुणा असणं किंवा आत्मसाक्षात्कार व्यक्तीला हे समजू शकतं, म्हणजे आपलं जे खरं स्वरूप आहे हे कोणाला समजतं, तर जो आत्मसाक्षात्कारी व्यक्ती आहे, जो शरीराच्या बद्दल आसक्त आहे म्हणजेच अज्ञानात आहे, त्याची ही स्थिती आहे. आता इथे हे जे वर्णन आपण वाचलं की अश्रूंनी भरलेल्या, मन खचलेल्या अर्जुनाला पाहून श्री मधुसूदन श्रीकृष्ण पुढील प्रमाणे म्हणाले
हे संजयाने धृतराष्ट्राला सांगितलेलं आहे. पण इथे संजयाला धृतराष्ट्राला हेही सांगायचं आहे की जरी त्याला वाटत असलं धृतराष्ट्राला की अर्जुन माघार घेईल आणि युद्ध लढणार नाही, तर हे असं होणार नाही. अर्जुनाच्या मनातील सर्व संशय कृष्ण आता उन्मळून टाकतील. ज्याप्रमाणे कृष्णांनी मधु नावाच्या राक्षसाचा वध केला, तेच कृष्ण अर्जुनाच्या मनातील सर्व शंका आता मिटवतील. आणि म्हणून तिथे मधुसूदन असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता जसं एखादा व्यक्ती जर का कुठे बुडत असेल, आपण बघितलं, आणि त्या बुडणाऱ्या व्यक्तीला मदत करायची आपल्याला इच्छा असेल, पण त्यांच्या वस्त्रांच्या विषयी करुणा दाखवून आपल्याला त्या व्यक्तीला आपण वाचवू शकणार नाही. तसंच कोणी जर का अज्ञान सागरामध्ये बुडत असेल तर त्याला कसं वाचवता येईल आपल्याला, तर त्याला ज्ञान दिलं पाहिजे, जे घेऊन त्याची परिस्थिती कशी आहे, स्वरूप काय आहे त्याचं, हे तो समजू शकेल. पण अर्जुन इथे त्या बुडणाऱ्या व्यक्तीची वस्त्र वाचवावीत ना, असे प्रयत्न त्याचे होत आहेत. तर जे एका क्षत्रियासाठी हा उचित व्यवहार नाहीये. म्हणजे जिथे करुणा दाखवायला हवी कुठे, तर शाश्वत आत्म्यावरती, तिथे न दाखवता अर्जुन शरीरावरती दाखवतोय, जे नाशवंत आहे. आता दुसरा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच कुतस्त्वाकश्मलमिदौ विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्यम् अकीर्तिकरमर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या? ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे त्याला या गोष्टी मुळी शोभत नाहीत. या गोष्टी मनुष्याला उच्चतर लोकात जाण्यात नाही, तर त्या त्याच्या दुष्कृतीला कारणीभूत होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे थोडे रागानेच कृष्ण बोलतायत अर्जुनाकडे. कृष्ण म्हणतात, अर्जुना काय झालं तुला? युद्धाचा समय, युद्धाचा प्रसंग आहे, रणांगणावर उभा आहेस तू, आणि युद्ध सोडून जाण्याचा, शस्त्र टाकून देण्याचा घातक विचार तुला सुचला कसा? हा तर अविचार आहे आणि सर्वांचाच घात करणारा आहे. कारण ज्यासाठी हे युद्ध आरंभलंय, अधर्माचा नाश करण्यासाठी, पण अर्जुनाला हे न समजल्यामुळे अज्ञानातूनच तो आता विचार करतोय रणांगण सोडून निघून जाण्यासाठी, आणि तसा तयार झाला होता तो. तर जर का आता तो निघून गेला असता तर केवळ अर्जुनालाच नव्हे, तर अर्जुनाचा नाही तर सर्वांचाच घात झाला असता. म्हणून कृष्ण इथे अर्जुनाला म्हणतात की अशा अशुद्ध गोष्टी तुझ्यामध्ये आल्या कुठून? आणि हे म्हणत असताना त्यांनी अनआर्य अशा शब्दाचा वापर केलाय कृष्णांनी. आता आर्य म्हणजे काय? तर सुशिक्षित किंवा आध्यात्मिक ज्ञानावरती आणि जीवनमूल्यांवरती आधारित जो जीवन जगतो त्याला आर्य असं म्हटलं जातं, आणि त्याच्या विरुद्ध जो असतो तो अनआर्य असतो. आता भौतिक संकल्पनेचा प्रभाव ज्या व्यक्तीमध्ये अधिक आहे, त्याचं जीवनाचं ध्येय भगवंतांची प्राप्ती आहे, म्हणजे असायला पाहिजे, हे त्याला काही कळत नाही, हे ज्ञानच नसतं त्याला. भौतिक बंधनातून मुक्त कसं व्हायचं हेही त्याला माहिती नसतं, आणि त्याविषयी त्याला रुची पण नसते. अशा लोकांना अनार्य म्हटलेलं आहे. आता अर्जुन खरं तर क्षत्रिय आहे, युद्ध करणं हे त्याचं कर्तव्य आहे, पण कर्तव्यापासून तो भ्रष्ट होत होता, म्हणून त्याला इथे अनआर्य असं म्हटलेलं आहे. आता क्षत्रिय, क्षत्रिय म्हणजे काय? तर फोड केली शब्दाची, तर क्षत आणि त्रिय. क्षत म्हणजे काय? तर क्षती होण्यापासून जो रक्षण करतो तो क्षत्रिय झाला. आणि क्षत्रिय नसेल बघा समाजामध्ये तर सुव्यवस्था राहू शकणार नाही. सर्व संकटातून तो प्रजेचं रक्षण करतो, सर्वत्र शांती राहावी म्हणून तो शस्त्र उचलतो, शत्रू सैन्यातील सैनिकांचा पराभव करतो, म्हणजे धर्मपूर्वक राज्य चालवू शकतं ते ह्या क्षत्रियामुळे. तर आपल्या समाजामध्ये जसं पोलीस आहे, आर्मी आहे, या प्रकारचं कार्य करतात. कारण कितीही नियम आपण बनवले, तयार केले, तरी त्यांना तोडणारे व्यक्ती हे असतातच, जे नियमांचं उल्लंघन करतात. त्यांना वेळच्या वेळी शिक्षाही द्यावीच लागते. तर त्यासाठी इथे म्हटलेलं आहे की अर्जुन हा क्षत्रिय होता. आणि कृष्ण इथे म्हणतात त्याला की तुझ्याकडून ही अपेक्षा नाहीये मला अर्जुना, तू महान क्षत्रिय आहे, एवढ्या मोठ्या कुळामध्ये तुझा जन्म झालेला आहे, एवढा वीर योद्धा आहेस तू, आणि आता युद्ध होण्यास जात आहे, आणि तेव्हा तू म्हणतोस की मी युद्ध करणार नाही. तर असा विचार तुझ्या मनात या वेळेला येणं हे अजिबात योग्य नाहीये. असा विचार केल्याने तुला अपयशच मिळेल, आणि तुझं मन अज्ञानाने प्रभावित आहे. तू उच्च कुळात जन्मलेला आहेस, जीवनाची मूल्य तू जाण, तुझा धर्म काय आहे, तुला त्याप्रमाणे काय त्यानुसार कर्म केलं पाहिजे हे तुला माहिती आहे, पण तरीही तू असं बोलतो आहेस, तर हे सर्व तुझ्यासाठी अशोभनीय आहे. आणि अशा या वागण्यामुळे तुला उच्च लोकात प्रवेश पण मिळणार नाही, आणि याचा परिणाम काय होईल? सर्वत्र तुझी दुष्कीर्ती होईल, असं कृष्ण म्हणालेले आहेत.
आता या श्लोकामध्ये तुम्ही बघितलं तर इथे काय म्हटलेलं आहे, श्री भगवान उवाच असं म्हटलेलं आहे बघा. तर जिथे अर्जुन बोलतो त्या ठिकाणी अर्जुन उवाच, संजय बोलतो त्या ठिकाणी संजय उवाच म्हटलंय. पण जिथे कृष्ण बोलतात तिथे श्री कृष्ण उवाच न म्हणता श्री भगवान उवाच असे शब्द येतात. तर भगवान या शब्दाचा अर्थ आपण पहिल्या लेवलला बघितला होता, कोणाला आठवतोय का? भगवान या शब्दाची फोड केली तर भग आणि वान, तर भग आणि वान ह्या शब्दाचा अर्थ काय आहे? कोणाला भग आठवतो म- का? भग म्हणजे दैवत्व आणि वान म्हणजे धारण करणारा. बरं, अजून कोणाला काही आठवतंय? बरं, तसं भ भगवान म्हणजे म्हणजे भूमी, काय? भ हा. म्हणजे भूमी, ग म्हणजे गगन. हम्म. नाही, आपण अ, भगवद्गीतेतला अर्थ समजून घ्यायचा आहे ना प्रभूजी. असं का? भगवान हा पहिला नाही. लेव्हल जी तुम्ही केली त्याच्यावर आधारित भगवान या शब्दाचा अर्थ काय आहे? ऐश्वर्यांनी संपन्न. भग म्हणजे काय? ऐश्वर्य. आणि वान म्हणजे संपन्न किंवा युक्त. हा, धनवान हा शब्द असतो, बलवान हा शब्द असतो, बरोबर ना? तसा भगवान हा शब्द आहे ऐश्वर्यांनी संपन्न. आता कृष्ण षड ऐश्वर्य पूर्ण आहेत, तर कुठली 6 ऐश्वर्य आहेत बरं कृष्णामध्ये? ती पण आठवा बरं सगळ्यांनी. कुठली 6 ऐश्वर्य म्हटली जातात कृष्णांमध्ये म्हणून त्यांना भगवान म्हणतात? ती स्लाइड आठवा बरं, मध्ये कृष्ण होते आणि त्याच्या आजूबाजूला ती तुम्हाला दाखवलेली होती ऐश्वर्य. कोणाला आठवतायत? बरं, सौंदर्य, हा, संपत्ती, प्रसिद्धी, सामर्थ्य, ज्ञान आणि त्याग किंवा संन्यास ही सर्व ऐश्वर्य एकत्रितपणे आणि परिपूर्णतेने ज्यांच्यामध्ये आहेत म्हणून त्यांना भगवान म्हटलं जातं. आता या सर्व ऐश्वर्यांपैकी काही ऐश्वर्य ही मनुष्यामध्ये पण असू शकतात, पण ती कशी आहे? आंशिक स्वरूपात असू शकतात, परिपूर्णतेने आणि एकत्रितपणे असू शकणार नाहीत. पण ती कृष्णांमध्ये आहेत म्हणून त्यांना श्री भगवान म्हटलं जातं आणि हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता परत एकदा सांगा. त्याच्यानंतर हा, काय संपत विचारताय माताजी? परत एकदा त्या 6 गोष्टी हा, सांगा बघू. 6 ऐश्वर्य. हा, बरं, सौंदर्य, मग हं, संपत्ती, मग प्रसिद्धी, हं. सामर्थ्य, ज्ञान आणि संन्यास किंवा त्याग. हं? ओके. आता हा हा चालेल, हरे कृष्ण. आता बघा, ह्या आपण बघितली ही जी षड ऐश्वर्य पूर्ण कृष्ण आहेत आणि या ऐश्वर्या आपणही बघा भौतिक जगामध्ये कोणा व्यक्तीकडे आकर्षित होतो त्या यापैकीच काही ऐश्वर्य त्या व्यक्तीमध्ये आपल्याला दिसतात. कोणाकडे सौंदर्य असतं, कोणाकडे संपत्ती असते, कोणा माणसाकडे व्यक्तीकडे बल असतं, म्हणजे आंशिक स्वरूपात ही असल्यामुळे आपण त्यांच्याकडे आकर्षित होतो. पण परिपूर्णतेने मात्र ही एकाच वेळी कृष्णांमध्ये दिसतात. कोणी आता वेट लिफ्टर आहे बघा, तो काही सेकंद ते वजन आपण ऑलिम्पिक्स मध्ये वगैरे बघतो ना, ते किती 250 किलोचं वजन तो काही सेकंद उचलतो आणि त्याला रेकॉर्ड होतो त्याचा, त्याला ते पदक पण मिळतं. पण या सामर्थ्याची तुलना, बलाची तुलना कृष्णांबरोबर होऊ शकत नाही. 7व्या वर्षी डाव्या हाताच्या करंगळीवर गोवर्धन पर्वत त्यांनी उचलला, तोही 7 दिवस 7 रात्र, जराही त्रास न होता. तर त्यांनी तो सांभाळला होता करंगळीवरती. किंवा कधी ते त्यावेळेला बासरीही वाजवत होते, कधी गोप सवंगड्यांकडे बोलत होते. तर असं हे अतुलनीय सामर्थ्य आहे. तशीच ही इतरही सामर्थ्य आपल्याला माहिती आहेत. तर परिपूर्णतेने आहेत त्यांच्यामध्ये आणि एकाच वेळी आहेत म्हणून त्यांना भगवान म्हटलेलं आहे. तर आता इथे ना या श्लोकामध्ये अर्जुनाला कृष्ण अनार्य असं म्हटलेलं आहे. तर अनार्याच्या मार्गावरती चालल्याने 2 गोष्टी होऊ शकतात. अकीर्तिकरम आणि अकीर्तिकरम म्हणजे हे बघा इथे शब्द आलाय अकीर्तिकरम आणि अस्वर्ग्य. आता अकीर्तिकरम म्हणजे ज्याला आपण म्हणू दुष्कीर्ती किंवा कुप्रसिद्ध होशील. तू जो विचार करतोयस अर्जुना, त्यामुळे सर्वत्र तुझी दुष्कीर्तीच तू ओढवून घेणार आहेस. जी गोष्ट आर्यासाठी योग्य नाही असं म्हटलेलं आहे. आणि अस्वर्गम असा शब्द आहे. आणि अस्वर्गम म्हणजे काय की अस्वर्गम हाही ह्याचा गुण नाहीये, आर्यचा गुण नाहीये.
म्हणजे अस्वर्गीय असल्यामुळे तो प्रगती आपली घडवून आणू शकत नाही. आता आत्म्यासाठी प्रगती म्हणजे काय? भूलोकाकडून ऊर्ध्व दिशेने भगवत धामाकडे प्रगती करणे. पण असं न करू शकणे म्हणजे अस्वर्गम झालं. तर त्यामुळे कृष्ण अर्जुनाला सांगतात की जसा तू विचार करतोयस त्यामुळे तुझी गती उच्च होणार नाही आणि त्यामुळे रणभूमी सोडून क्षत्रियाने निघून जाणं हे उचित नाही त्याच्यासाठी. तर आता मी जसं आता उपदेश करेन तसं आता ऐक, हे मनात म्हणतायत ते, आता बघू काय सांगतात त्याला. हा, हरे कृष्ण. माताजी वाचा. हरे कृष्ण. क्लैप्यमास्मगमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, अशा हीन नपुसकतेची कास धरू नकोस. असे करणे तुला शोभत नाही. अंतःकरणाचे असे शुद्र दुबळे पण सोडून दे आणि हे परंतप उठ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, कृष्णांनी जरी समजवलं अर्जुनाला तरी त्याच्यामध्ये काही फारसा फरक पडला असं त्यांना दिसलं नाही. तेव्हा कसं आता भगवंत समोरच्या व्यक्तीची मनस्थिती काय आहे, त्याला काय सांगितलं असता ते लक्षात येईल, त्याला समजेल, त्याप्रमाणे बघून बोलतात. तर प्रथम भगवंतांनी अर्जुनाला समजावलं, पण आता त्याला ते हे समजलेलं नाही. हे लक्षात आल्यावरती थोड्या कडक शब्दात ते अर्जुनाला म्हणतात की क्लैब्यम मास्मगम पार्थ न एतत्त्वयि उपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्त्वा उत्तिष्ठ परम तप. उत्तिष्ठ म्हणजे काय? उठ, युद्धाला उठून तयार हो. तुझ्या शौर्याला, धैर्याला हे अनुसरून असं तुझं वागणं नाहीये. तुझ्यात हे तुच्छ हृदय दौर्बल्य आलं कुठून? हे असं वागणं सोड आणि उठ आणि युद्धाला तयार हो. कारण क्षत्रियाने रणांगणावरती ताठपणे मोठ्या त्वेषाने लढायला हवं. त्या ठिकाणी असं गलित गात्र होऊन चालणार नाही. पण अर्जुनाच्या मनाची जी स्थिती झालेली आहे त्याचा परिणाम त्याच्या शरीरावर झालेला आहे. त्यामुळे त्याला इथे नुसतं उठ म्हणून सांगून होणार नाहीये. प्रथम तो मनाने उठला पाहिजे, त्याने मनाने निश्चय घेतला पाहिजे, तर शरीर त्याला आपोआपच साथ देईल. तर त्याचं मन तयार करण्याचं काम आता इथे कृष्णांनी करायला, भगवंतांनी करायला सुरू केलेलं आहे. आता इथे आपण जर का बघितलं या तिसऱ्या श्लोकामध्ये, तर इथे कृष्ण त्याला क्लैब्यम असं म्हणतात. कारण काय आहे, थोडंसं रागाने म्हटलेलं आहे ना त्याला, त्यामुळे तसं म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर पार्थ का म्हटलं? कारण तो पृथेचा पुत्र आहे, कुंतीचा पुत्र आहे. म्हणून कृष्ण म्हणतात की तू कुंतीचा पुत्र, एवढं मोठं घराणं आहे तुझं, शूरवीरांचं घराणं आहे. आणि तुला काय झालं अर्जुना? तुझं नाव परमतप आहे. परमतप म्हणजे काय? जो शत्रूला हैराण करतो, त्रास देतो. आणि तुझ्यामध्ये एवढी शक्ती आहे, शौर्य आहे, किती तू युद्ध जिंकलेली आहेस. शंकरांकडून तू पाशुपतास्त्र प्राप्त केलंयस, इंद्राकडून, इतर देवतांकडूनही तुला वेगवेगळी अस्त्रशस्त्र तुला मिळालेली आहेत. आणि आता असा काय विचार करतोयस तू? तर त्यासाठी असं म्हणतात. आता इथे म्हणजे नावापुरता क्षत्रिय राहशील जर का तू आता युद्ध करायला नकार दिलास तर. आणि जो आता काही ठिकाणी बघा ब्राह्मणांचा पुत्र असतो, पण तो अपवित्र कार्यात जर का गुंतलेला असेल तर तो नावापुरता ब्राह्मण राहील. तसाच क्षत्रिय युद्धातून माघार घेतली तर तो त्याच प्रकारे त्याचं कार्य झालं. तर असे पुत्र मात्र पित्यासाठी नालायक पुत्र होतात, तसं चिडून कृष्ण अर्जुनाला त्यासाठी क्लैब्यम म्हटलेलं आहे. क्लैब्यम म्हणजे जर का अर्थ बघितला तर नपुंसक असा होतो. खरं तर कृष्णांची इच्छा नाहीये असे शब्द अर्जुनाला बोलण्याची, पण तो त्याचं जे क्षत्रियत्व विसरला आहे ना, त्याची आठवण पुनर्जागृत व्हावी आणि त्यांनी युद्ध करायला तयार व्हावं म्हणून असं ते बोलत आहे. तर अर्जुनाची हतबल परिस्थिती कृष्णांनी बघितली होती. त्याच्या हातातून धनुष्य गळून पडलं होतं, डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते. आता हे असे शब्द बोलून अर्जुनामध्ये काहीतरी बदल व्हावे आणि त्याने ते आव्हान स्वीकारावं की मी एक शूर क्षत्रिय आहे, उत्तम योद्धा आहे, हे मानून युद्धाला तयार व्हावं, हा कृष्णांचा हेतू आहे. हा, हरे कृष्ण माताजी. कृष्ण. अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिसूदन. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे हरिसूदन, हे मधुसूदना, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म द्रोणांसारख्या व्यक्तीवर मी बाणांनी प्रतिहल्ला कसा करू शकेन? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंतांनी जरी सांगितलं तरी अर्जुनाला पटलेलं नाहीये. म्हणून अर्जुन आता या श्लोकामध्ये पुन्हा त्याच गोष्टी भगवंतांना सांगतोय आणि आपल्या विचारांशी भगवंत सहमत होतील आणि मला जे युद्ध सोडून जायचं आहे त्याला होकार देतील अशी अर्जुनाची कल्पना आहे.
आता खरं तर हा अर्जुन कोण आहे? कुरुवंशीय राजपुत्र आहे. त्याची आई कुंती महाराणी आहे आणि तिने आपल्या पुत्रांमध्ये सर्व सद्गुण पण विकसित केलेले आहेत. मोठ्यांचा आदर करायला शिकवलेला आहे. मोठ्यांनी कठोर शब्द जरी बोलले तरी त्यांचा अनादर करायचा नाही हे समजावलंय. प्रतिउत्तर त्यांना द्यायचं नाही. आता अशा प्रकारच्या वातावरणामध्ये जो अर्जुन वाढलेला होता, सद्गुणी होता, त्यामुळे कौरवांवरती तो प्रतिहल्ला मी करणार कसा? हा विचार अर्जुनाच्या मनामध्ये, हा माझा स्वभाव नाही असं तो म्हणत होता. आणि अर्जुन म्हणतो की आता हे जे भीष्मदेव आहेत, गुरु द्रोणाचार्य आहेत, त्यांच्यावर मी बाण कसे चालवू? यांचा तर मी आदर करतो, यांच्या श्रीचरणांवरती मी फूल अर्पण करेन, पण मी बाण कसे चालवू यांच्यावरती? हे सर्व वरिष्ठ आहेत, वयोवृद्ध आहेत, पूजनीय आहेत माझ्यासाठी. मी यांना अपशब्दही बोलू शकणार नाही. आणि कृष्णा, तुम्ही मला सांगताय की ह्यांच्यावरती बाण चालव, ह्यांची हत्या कर. तर तुम्ही तर मधुसूदन आहात. तुमचे गुरु, नातेवाईक ह्यांच्यावर तुम्ही बाण चालवार का? तुम्ही तर मधु राक्षसाचा वध केलाय. मधुसूदन म्हणजे काय? मधु राक्षसाचा वध करणारा. पण तुम्ही मला इथे काय सांगत आहात की भीष्म, द्रोणाचार्य यांची हत्या कर. तर त्यापेक्षा तुम्हीच त्यांना मारा. आणि हे बोलताना सुद्धा अर्जुनाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. आता पुढे बघू आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुम् भैक्ष्यमपीह लोके हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान्. हरे कृष्ण. महात्मा सम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत. जर त्यांची हत्या केली तर आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे अर्जुन कृष्णांना सांगतोय की गुरुजनांची हत्या मी करू शकणार नाही. आधीच्या श्लोकामध्ये अर्जुन कृष्णांना अरिसूदन, मधुसूदन असं म्हणालेलं आहे की कृष्ण, तुम्ही तर राक्षसांना मारलायत म्हणून तुम्हाला कीर्ती तुम्ही प्राप्त केलीत. पण तुम्ही मला कोणाला मारायला सांगत आहात? माझ्या आजोबांना, माझ्या गुरूंना. आणि असं म्हणताय की हे करून मला कीर्ती मिळणार आहे. तर जाणून बुजून मधुसूदन आणि अरिसूदन असे शब्द अर्जुनाने कृष्णांना संबोधलंय या नावाने. कारण कृष्णा, तुम्ही असुरांची हत्या केली आहे, जे योग्यच होतं. पण इथे तुम्ही मला कोणाची हत्या करायला सांगत आहात? माझ्या नातेवाईकांची. तर श्रीला प्रभुपाद इथे आपल्याला ना तात्पर्यामध्ये या श्लोकाच्या समजून सांगतात की एखादा श्रेष्ठ व्यक्ती किंवा गुरुही असेल, पण तो जर का निंद्य कर्मात गुंतलेला असेल, विवेकहीन झाला असेल, तर त्याचा त्याग करण्यामध्ये काही आक्षेप नसतो. तर भीष्म पितामह, द्रोणाचार्य हे हस्तिनापूरच्या राजाच्या सेवेमध्ये होते. आणि आर्थिकदृष्ट्या ते जरी हस्तिनापुराच्या राजावरती अवलंबून होते, तरी त्यामुळेच त्यांना दुर्योधनाची बाजू घेणं भाग होतं. पण केवळ आर्थिक सहायतेच्या आधारावरती त्यांनी दुर्योधनाची बाजू घेणं हे योग्य नव्हतं. त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांनी त्यांची गुरु म्हणून जी आदरणीयता होती ती गमावलेली होती. आणि जे असे गुरु असतात त्यांचा त्याग करू शकतो अशी शास्त्राने मान्यता दिलेली आहे, कारण ते अधार्मिक कार्य करतायत, विवेक शून्य झालेले आहेत. तर आता पुढचा श्लोक बघू आपण, काय कृष्ण म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे न चैतद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषामस्तेव स्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः. हरे कृष्ण. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोहोपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अर्जुन इथे म्हणतोय की मला समजत नाहीये की मला युद्ध केलं पाहिजे की नाही. मी युद्ध केलं नाही तर मी भिक्षुक बनून जंगलात जाईन, आणि तेही माझ्यासाठी उचित नाहीये. ब्राह्मणाचं कार्य करणं, काम करणे काही माझं कार्य नाहीये. पण मग मी युद्ध केलं तर हे सर्व युद्धामध्ये मारले जातील, आणि मग मला त्यांना दुःख होईल या गोष्टीचं. आणि त्यानंतर पुढे काय होणार? मला तर राज्य मिळालं तरी मला त्याचा काही आनंद नाही. त्यामुळे मी गोंधळून गेलेलो आहे. मी पूर्ण एकटा होईन राज्यामध्ये. आता अर्जुन या ठिकाणी म्हणतोय की माझ्या गुरुजनांना मारून जे रक्तलांछित राज्य आहे ते मला नकोय. त्या राज्यावर बसायचं, ते वैभव भोगायचं हे मला लज्जास्पद वाटतंय. त्यामुळे मी काही करणार नाही. युद्ध आता आम्ही जिंकायचं की त्यांना
त्यांना जिंकू द्यायचं, परिणामी हित कशात आहे हे कृष्णा तुम्ही मला समजावून सांगा. अर्जुनाने आता इतकं सांगितल्यावरही भगवंत प्रतिसाद देत नाहीयेत आणि असं म्हणत नाहीयेत की ठीक आहे अर्जुना, तुझं म्हणणं बरोबर आहे, युद्ध सोडून जाऊ आपण. हे आता लक्षात जेव्हा येत आहे अर्जुनाला की आपलं म्हणणं बरोबर आहे की चूक आहे, आपण म्हणजे मी युद्ध करायला पाहिजे की नाही, कारण आता युद्धामध्ये तो म्हणतोय की आम्ही जिंकलो की त्यांना जिंकू द्यावा असा प्रश्न त्याच्या मनात येतो आहे. हेच मुळात चुकीचं आहे ना. युद्धाला आपण जेव्हा उभे राहतो त्यावेळेला गृहीत धरलेलंच असतं की आपण जिंकण्यासाठीच युद्ध करीत आहोत. जर त्यांना जिंकू द्यायचं असेल तर युद्ध करायचं कारणच नव्हतं. सर्व राज्य तर कौरवांनी बळकावलेलंच होतं. सुईच्या टोकावर मावेल एवढी जमीनही दुर्योधन द्यायला तयार नव्हता आणि राज्य परत घेण्यासाठीच युद्ध करावं लागत होतं. त्यामुळे काय करणं माझ्यासाठी हितकारक आहे हे मला तुम्ही सांगा, अशा स्थितीपर्यंत आता अर्जुन पोचलेला आहे. आता पुढचा श्लोक बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कार्पण्यदोषोपहतः स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधिमां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्ण. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ही अर्जुनाची जी गोंधळून गेलेली परिस्थिती आहे ना, त्यामुळे इथे श्लोकामध्ये धर्मसम्मूढ असा शब्द आलेला आहे. म्हणजे मी युद्ध करू की नको करू, यांची हत्या करू की नको करू, अशी ही अर्जुनाची अवस्था आहे. आता हे धर्मयुद्ध आहे असं कृष्ण म्हणाले होते बघा अर्जुनाला, आणि पण तरीही अर्जुनाचं मन मात्र अतिशय विचलित होत आहे. काय करावं, काय त्याला नीटसं समजत नाहीये. आणि म्हणून आता अर्जुन म्हणतो, शिष्यस्तेहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम. म्हणजे मी तुमच्या श्रीचरणांकडे शरण आलेलो आहे, शिष्य म्हणून तुमचं मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आलेलो आहे, असं म्हणून त्याने कृष्णांच्या चरणी वाकून प्रणाम करतो तो. आता इथे आपल्याला ना या श्लोकामध्ये श्लोकाची सुरुवात जो आहे ना तो कार्पण्य दोषो या शब्दापासून होतीये. तर श्रीला प्रभुपादांनी आपल्याला या कार्पण्य दोष म्हणजे काय आहे हे समजावून सांगितलंय. आता कृपण आणि ब्राह्मण हे एकमेकांच्या विरोधी गुण असलेले व्यक्ती आहेत. आता ब्राह्मण कोण आहे म्हणजे प्रथम आपण कृपण समजून घेऊया, मग आपल्याला ब्राह्मण कोण आहे ते समजेल. आता ज्या भक्तामध्ये अर्जुनासारखे काय म्हणूया आपण आध्यात्मिक गुण असतात, असा भक्तच पूर्णपणे कृष्णांना शरण जाऊ शकतो किंवा गुरूंना शरण जाऊ शकतो, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तो राहू शकतो. तर आता कृपण हा शब्द कशा अर्थाने आलेला आहे. कृपण म्हणजे कंजूस म्हणतो बघा, ज्याच्याकडे खूप काही आहे पण तो अजिबात देत नाही. आता सर्वसाधारणपणे कृपण हा शब्द धन संपत्ती या संदर्भात आपण वापरतो की एखाद्या व्यक्तीकडे खूप धन आहे पण तो जरासे पण पैसे कोणाला देत नाही, अशाला किंवा स्वतःवरही खर्च करत नाही, असा हा व्यक्ती कृपण म्हणतो. त्या कृपण या शब्दावरूनच कार्पण्य हा शब्द आलेला आहे. कृपणचा जो विरुद्ध असतो तो म्हणजे ब्राह्मण. कृपण आपण कसं म्हटलं, जो संकुचित मनाचा आहे, पण ब्राह्मण कसा आहे, मोठ्या मनाचा आहे. आता बघा आपल्या सर्वांना हा मनुष्याचा जन्म मिळालेला आहे आणि या मनुष्याच्या जन्मामध्ये साठी प्रत्येक मनुष्यासाठी अमूल्य ठेवा म्हणजे आपलं मनुष्य शरीर आहे. आपलं घर किती मोठं असेल, किती गाड्या असतील, किती दागदागिने असतील, बँकेमध्ये पैसा असेल, ही आपली ठेव नाहीये. मनुष्य शरीर ही अमूल्य संपत्ती आहे, कारण जिचा वापर करून आपण भगवत धामामध्ये जाऊ शकतो. आता आपण म्हणजे या हेतूने आता आपलं शरीर वापरतो आहे का हा प्रश्न विचारूया बरं. आता मानवाचं शरीर मिळून सुद्धा आपण आपल्या शरीराचा वापर कृष्णांकडे जाण्यासाठी करतो आहोत का, तर नाही. पण ब्राह्मण कसा आहे, त्याला या मनुष्य शरीराची किंमत माहितीये, मूल्य माहितीये. हे शरीर किती मौल्यवान आहे, या शरीराने मी काय प्राप्त करू शकतो हे त्याला माहितीये. त्यासाठी तो वेदांचं ज्ञान घेतो, पवित्र कार्य करतो, कृष्णांच्या संतुष्टीसाठी यज्ञ करतो. पण कृपण मात्र या शरीराचा वापर स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करतो. आता मनुष्य जीवनातल्या ज्या खऱ्या समस्या आहेत
त्या तो समजू शकत नाही. प्राण्यांच्या समान देहात्मबुद्धीने इंद्रिय तृप्ती करण्यामध्येच कृपण आपलं जीवन व्यर्थ वाया घालवतो. आणि असा कृपण व्यक्ती मग आत्मज्ञानाबद्दल जराशीही जिज्ञासा न करता जीवन जगतो आणि एक दिवशी त्याचा मृत्यू होतो. म्हणजे मानव धनरूपी या जन्माचा वापर हा कृपण व्यक्ती स्वतःसाठी म्हणजे करीत राहतो आणि कृष्णांच्यासाठी म्हणजे कृष्णांकडे एक पाऊलही जाण्याचं विसरून जातो. अज्ञान असतं त्याला पूर्ण. पण जसं आता इथे म्हणतो मनुष्य देहाचं मनाचं आपण केवढं सामर्थ्य आहे हे कृपण जाणतच नाही. प्राण्यांनाही बघा जीवन मिळालेलं आहे. आहार निद्रा भय मैथून हे प्राणी करतात. मग अशी कुठली गोष्ट असते मनुष्याकडे जी प्राण्यांकडे नाही, ती म्हणजे धर्म. तर धर्म म्हणजे काय, तर शास्त्रांच्या द्वारे भगवत ज्ञान प्राप्त करून भौतिक जगातून सुटका करून घेऊन भगवत धामात जाण्याची जी क्षमता असते ना, ती केवळ मनुष्याला दिली गेलेली आहे, ती प्राण्यांकडे असू शकत नाही. तर जसं आता बघा काही प्राणी आपण भाजी मंडईमध्ये वगैरे बघतो, भाजीवाल्याकडे काही कोबी असेल किंवा पालेभाज्या असतील त्या खाण्यासाठी पटकन गाय बैल येतात आणि ती जुडी उचलून नेतात. मग हा भाजीवाला काय करतो, काठीने त्यांना मारतो, पळवून लावतो. पण आता काही वेळाने बघितलं तर परत ते येतातच भाजी खाण्यासाठी, म्हणजे मार खातील पण ते परत येतील. तसाच हा कृपण व्यक्ती आहे. भौतिक जगामध्ये तो दुःख भोगतो, परत परत जन्म मृत्यू जरा व्याधी भोगतो, पण यातून सुटका करून घेण्यासाठी ज्ञान घेऊन तो प्रयत्न करत नाही. भौतिकामध्ये राहून त्रिविध त्राम कृपण भोगतच राहतो, अशी दुःख तो भोगतच राहतो. पण हा ब्राह्मण कसा आहे, आपण म्हटलं बुद्धिमान व्यक्ती आहे. जसं आता बघा गृहिणींना ज्ञान असतं ना, रोज स्वयंपाक करतात तर कुकरमध्ये कुठली डाळ एका शिट्टीमध्ये शिजते, कुठला पदार्थ शिजायला 3 शिट्ट्या लागतात, हे आपल्याला माहिती असतं गृहिणींना अनुभवाने. तसंच या ब्राह्मणाला माहिती असतं की आपलं जे शरीर आहे, मनुष्य शरीर हे एक यंत्र आहे आणि याहून मोठी यंत्रणा काय आहे, भगवंतांनी बनवलेली भगवंतांची शक्ती असलेली ही प्रकृती आहे. आणि या दोन्ही मधला काय संबंध आहे, दोन्हींना नियंत्रण करणारे भगवंत, याविषयीचं ज्ञान कुठे मिळतं, तर आपल्या आध्यात्मिक ग्रंथांमध्ये मिळतं, हे त्याला माहिती असतं. तर जेव्हा बघा आपणही ब्राह्मण होऊ, जेव्हा हे ज्ञान घेऊ, तेव्हा आपलं हे जे शरीर रूपी यंत्र आहे ना, ते सांभाळू शकू आणि त्याचा वापर करून योग्य कार्यासाठी वापर करून भगवत धामात जाण्यासाठी त्याचा म्हणजे माध्यम म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. आणि तसं नाही केलं तर मग भौतिक जगाला सोडून आपण कधीच जाऊ शकणार नाही. आपण कायम कृपणच बनून राहू, ब्राह्मण कधी बनू शकणार नाही. तर कृपण हा कसा विचार करत असतो, स्वतःपुरता विचार करतो, स्वतःच्या शरीरापुरता विचार करत असतो. जसं आता कोणी प्राणी असेल त्याचं ज्ञान कसं तेवढ्यापुरतंच मर्यादित असतं. आहार निद्रा भय मैथून याच्या पलीकडे त्याचं ज्ञान जात नाही. पण धर्म ही जी गोष्ट केवळ मनुष्यालाच मिळालेली आहे. तो धर्म म्हणजे काय, तर शास्त्रांच्या द्वारे भगवत ज्ञान प्राप्त करून भौतिक जगातून सुटका करून घेणं. आणि मनुष्य आणि प्राणी ह्याच्यामध्ये हीच काय म्हणतात तो फरक आहे. आणि त्यासाठी भागवतांमध्ये म्हणतात ना, धर्मेण ही न पशुभी समाना, म्हणजे मनुष्यामध्ये जर का धर्म नसेल तर तो पशुसारखाच जगत असतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. मृत्यू लोक जर का हा पृथ्वी लोक किंवा भौतिक जग सोडून जाण्यासाठी आपल्याला कृपण बनून चालणार नाही. मनुष्य शरीराचा जो वापर आहे ना, आपल्याला योग्य कार्यासाठी म्हणजे ज्ञान घेऊन भगवत धामाकडे किंवा भगवंतांकडे प्रगती करण्यासाठी आपल्याला केला पाहिजे. तर इथे कृपण मात्र हे करत नाही, भौतिकामध्ये दुःख भोगतो, परत परत जन्मव्याधी जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रातच अडकलेला असतो आणि त्रिविध ताप तो इथे राहून भोगत असतो. पण बुद्धिमान व्यक्ती जो ब्राह्मण म्हटलेला आहे तो मात्र आपल्या शरीराचा वापर करून रोज एक एक पाऊल कृष्णांकडे जात असतो. तर हे या दोन्ही मधला हा फरक इथे आपल्याला सांगितलेला आहे. आणि आता अर्जुन हा बघा एवढा पराक्रमी योद्धा आहे, तो हतबल होऊन एकच मिनिट नंतर त्यांनी सांगितलं मी शरण घेईन. हा, हरे कृष्ण, क्षमस्व. तर आता अर्जुन हा एवढा बघा पराक्रमी योद्धा आहे, पण तोही इथे हतबल होऊन बसलेला आहे युद्धभूमीवरती. आणि त्याच्यासारखी जर का आपली ही देहात्मबुद्धी झाली तर आपण ह्या भौतिकामध्येच अडकणार. ब्रह्मजिज्ञासा जेव्हा आपण ठेवू, जीवनातील या दुःखाच्या वर जाण्याचा प्रयत्न करू, तेव्हाच ब्राह्मण बनू शकू. कृपण नाही तर आपण कृपणच बनून राहू. तर इथे भगवद्गीता शिकताना आपल्याला भाव कसा हवा, अर्जुनासारखा हवा. इथे अर्जुनाने काय केलं बघा, मैत्री होती ना त्याची, सख्या भावामध्ये तो होता, कृष्णांचा जिवलग सखा होता.
हा मैत्रीभाव सोडून भगवद्गीतेचा प्रथम शिष्य बनला, कृष्णांची शरणागती त्याने घेतली आणि गुरु म्हणून त्यांचा स्वीकार केला. आता गुरु म्हणजे कसं आहे, वरवर त्यांना आदर द्यायचा, त्यांची शिकवण आहे किंवा उपदेश आहे ते ह्या कानाने ऐकून त्या कानाने सोडून द्यायचा असं नाहीये. गुरूंची वाणी ही ध्यानपूर्वक शिष्याने श्रवण केली पाहिजे आणि ती आचरणात आणली पाहिजे, तेव्हा त्याच्यामध्ये बदल घडून येतात, म्हणजे ऊर्ध्व प्रगती होऊ शकते. जसं आपण गाडीचं उदाहरण घेतो आणि एखाद्या विमानाचं उदाहरण घेतो बघा, तर धावपट्टी जी असते विमानाची त्याच्यावर गाडीही चालू शकते, पण ते विमान कसं आहे, थोडा काळ त्या धावपट्टीवर चालल्यानंतर वरती उडण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते, ती गाडी मात्र काही करू शकत नाही. तसाच हा जो आहे ना, हा ब्राह्मण आहे किंवा मनुष्य जन्माने हे साध्य करू शकतो आपण, नाहीतर मनुष्य आणि प्राणी ह्याच्यामध्ये काही फरक होत नाही. तर त्यासाठी श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की प्रथम ज्या वेळेला शिष्य एखाद्या गुरुचा स्वीकार करतो तर त्यावेळेला मी अज्ञानी आहे ही गोष्ट तो मान्य करत असतो. गुरु माझे श्रेष्ठ आहेत, ते मला योग्य उपदेश करतील, हा भाव हवा आणि मग गुरूंचा आश्रय घ्यायला हवा. ज्या वेळेला अशा पद्धतीने आपण त्यांना शरण जातो की माझ्या बुद्धीच्या बळावरती या संकटातून किंवा अडचणींवरती मी मात करू शकणार नाही, माझी बुद्धी यातून मार्ग काढायला श्रेष्ठ नाही, हा स्वीकार प्रथम आपण केला पाहिजे, तरच गुरूंची शरणागती घेऊ शकतो, जशी इथे अर्जुनाने कृष्णांची घेतलेली आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. सर्वसाधारणपणे कसं होतं बघा, मनुष्य ना आपल्याला ज्या गोष्टी प्रिय वाटतात त्या करण्यामध्ये तो आसक्त असतो किंवा तो आकर्षिला जातो. ज्या गोष्टींना प्रेयस म्हणतात, ज्या गोष्टी करायला प्रिय आहेत, पण आपल्यासाठी श्रेयस्कर गोष्टी काय आहेत ना, हे सामान्य बुद्धीला मनुष्याच्या कळत नाही. पटकन आकर्षण हे प्रेयस गोष्टींचं वाटतं, पण श्रेयस्कर काय आहे हे कळायला हवं असेल तर विवेक बुद्धी लागते, विचार लागतो, सत्संगती लागते, चांगल्या ग्रंथांचं वाचन लागतं, अंतर्मुखता लागते आणि या गोष्टी समजल्या तर मग परिणामी हित कशात आहे, कल्याण कशात आहे हे समजतं. तर त्यासाठी इथे आता गुरूंचा आपल्याला हा म्हणजे हे गुरु आपल्याला देऊ शकतात. आपल्यासाठी श्रेयस्कर काय आहे, इथे अर्जुन कृष्णांना म्हणतो ना, माझ्यासाठी श्रेयस्कर काय आहे ते तुम्ही मला सांगा. तर या ठिकाणी अर्जुनाची भूमिका ही एका शिष्याची आणि कृष्णांना तो गुरूंच्या स्थानी मानतो. तर ज्या वेळेला शिष्य गुरूंना शरण येतो, त्यांच्याकडून उपदेशाची अपेक्षा करतो, तेव्हा त्याच्या मनाची एक स्थिती किंवा तयारी झालेली असते, ज्यावेळी तो उपदेश ग्रहण करू शकत असतो. तर मन शांत लागतं, त्याच्यानंतर नम्र असायला पाहिजे, गुरूंच्या बद्दल आदरयुक्त प्रेम असायला हवं, विश्वास असायला हवा गुरूंच्या प्रती की हे जे मार्गदर्शन करतील ते माझा उद्धारच करतील, अशा दृष्टीने त्याच्या मनाची तयारी व्हावी लागते. तर ती आता इथे अर्जुनाची झालेली आहे. हे बघून आता कृष्ण बघा त्याचा शिष्य म्हणून स्वीकार करतील पुढे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नहि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमौ वसपत्नवृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. हरे कृष्ण. ज्या योगे माझ्या इंद्रियांना शुष्क पाडणाऱ्या शोकाला नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले वैभवशाली आणि प्रतिस्पर्धी नसलेले राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योजना माताजी तुम्ही शेअर करा अटेंडन्स फॉर्म, आणि सर्व भक्तांनी क्लास संपेपर्यंत आपला अटेंडन्स तो फॉर्म भरून लावून घ्या. आता इथे 8व्या श्लोकामध्ये आपण बघितलं की अर्जुनाने आता कितीही युक्तिवाद जरी केले की आध्यात्मिक गुरु भगवान श्रीकृष्ण यांच्या सहाय्याविना तो त्याची समस्या सोडवू शकला नसता. म्हणजे स्वबळावरती समस्या सोडवून घेणं हे त्याला अशक्य प्राय होतं. आता भौतिक जगात आपल्यावरती आलेल्या अशा समस्या सोडवण्यासाठी आपलंही पुस्तकी ज्ञान असेल, विद्वत्ता असेल, काही उच्च पद असेल, धनसंपत्ती असेल, असं सर्व व्यर्थ ठरतं. केवळ श्रीकृष्णांच्या सारखा आध्यात्मिक गुरुच आपली सहायता करू शकतो आणि पूर्णपणे कृष्ण भावना भावित असलेला मनुष्यच आध्यात्मिक गुरु असू शकतो, हे महत्वाचं आहे. कारण तो जीवनातल्या समस्या सोडवण्याविषयीचं ज्ञान त्याच्याकडे असतं. तर म्हणूनच आपल्याला हे सांगितलं जातं की अशा परिस्थितीमध्ये गुरु, साधू, शास्त्र यांना शरण जायला हवं. गुरु म्हणजे जे परंपरेतून आलेले प्रमाणित आध्यात्मिक गुरु आहेत, अशांना आपल्याला शरण जायला हवं.
आता भौतिकामध्ये ज्या अडचणी आहेत भौतिक जगामध्ये त्याचं निराकरण करण्याचा मार्ग भौतिकामध्ये नाहीच आहे. आपण जसं म्हटलं की धन वापरलं, आपलं पद वापरलं, कितीही सुखसोयी आपल्याकडे असतील तरी भौतिक जगामध्ये दुःखांचा सामना आपल्याला करावाच लागतो आणि त्याच्यावरती आपल्याकडे मार्ग नसतो. म्हणजे भौतिक समस्यांवरचा उपाय भौतिक जगात नाहीये. केवळ आध्यात्मिक उपाय हाच त्याच्यावरती मार्ग आहे. बघा सुबत्ता असलेला देश आहे अमेरिका, म्हणून तिथे काही समस्या नसतात का? निश्चितपणे असतात. अमेरिकेसारख्या ठिकाणी भारतापेक्षा अनेक वेगळ्या वेगळ्या समस्या आहेत. सुबत्ता असली तरीही तिथे गुन्हेगारीचं प्रमाण, नैराश्याचं प्रमाण, आत्महत्येचं प्रमाण हे त्या देशामध्ये जास्त आढळतं. तर भौतिक जगातील दुःखापासून मुक्त होण्याचा मार्ग म्हणजे हाच आहे की अर्जुनाप्रमाणे कृष्णांचा आपल्याला आश्रय घ्यायला हवा. आता 9वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परन्तप न योत्स्य इति गोविन्दम् उक्त्वा तूष्णीं बभूवः. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे बोलून झाल्यावर परंतप अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, हे गोविंद, मी युद्ध करणार नाही, आणि स्तब्ध झाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे संजय बोलतोय. आपण समजून घेतलं होतं की पहिल्या अध्यायातला शेवटचा श्लोक होता ज्यामध्ये आपण अर्जुनाच्या हतबल परिस्थितीचं वर्णन वाचलं होतं की त्याने मुकुट खाली काढून ठेवला, धनुष्यबाण बाजूला ठेवला, डोळ्यामध्ये अश्रू होते, शोकाने तो व्याकुळ झाला होता आणि युद्ध करायला नकार दिला होता. हे ऐकल्यावर धृतराष्ट्राची प्रतिक्रिया हीच होती की अर्जुनाने तर युद्धातून माघार घेतली आहे, म्हणजे पांडव युद्ध लढणार नाहीत आणि माझ्या मुलांना कौरवांना आता युद्ध न करता सर्व राज्य मिळेल. इथेही जेव्हा धृतराष्ट्र हे ऐकतो की अर्जुन युद्धभूमीचा त्याग करून जंगलात निघून जाणार आहे तेव्हा त्याला आनंदच होतो. पण संजयने धृतराष्ट्राला सांगितलं की अर्जुन कसा आहे, परमतप आहे. इकडे शब्द आलाय बघा, एव मुक्त्वा ऋषिकेशम गुडाकेश परमतपा. परमतप म्हणजे काय? शत्रूला हैराण करून त्रास देऊन सोडण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे तो, असा हा अर्जुन आहे. आणि तसंच आता तो आपल्या कुटुंबावरील प्रेमामुळे जरी शोकमग्न झाला असला तरी अर्जुनाने कृष्णांचा गुरु म्हणून स्वीकार केलेला आहे, तो त्यांना शरण गेलेला आहे. त्यामुळे थोड्याच वेळात तो कृष्णांकडून आत्मसाक्षात्काराचं ज्ञान घेईल, शोकमुक्त होईल आणि युद्धाला तयार होईल. त्यामुळे धृतराष्ट्राचा आनंद हा फार काळ टिकणार नाही, असं संजयने धृतराष्ट्राला इथे सांगितलं. आता आपण पुढचा श्लोक बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तमुवाच ऋषिकेशः प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. हरे कृष्ण. हे भरत वंशजा, यावेळी दोन्ही सैन्याच्या मध्ये उभे राहून हास्य करीत श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे भरत वंशजा हा शब्द धृतराष्ट्राला संबोधून म्हटलेला आहे संजयने. तर भगवद्गीतेमध्ये बरेचदा बघा अर्जुनाला उद्देशून कृष्ण भारत असं म्हणतात, पण इथे भरत वंशजा आहे धृतराष्ट्राला संबोधून म्हटलेलं आहे. आता संजय म्हणतोय धृतराष्ट्राला उद्देशून की दोन्ही सैन्याच्या मध्ये शोकमग्न असलेल्या अर्जुनाला कृष्ण जणू हसून पुढील शब्द म्हणाले. तर इथे कृष्णांची स्मित करण्याची किंवा एक विशिष्ट प्रकारे हास्य करण्याची जी पद्धत आहे त्यावरती म्हटलेलं आहे की योजना कृष्णांची असते. म्हणजे काय, त्यांना माहिती असतं पुढे आता काय होणार आणि त्यामुळे ते आनंद करत असतात आणि स्मित करत असतात. तर हे आपल्याला लक्षात येतं. योजना कृष्णांची असल्यामुळे आता इथे अर्जुनांचं जसं वागणं होतं, अर्जुन आता त्यांना शरण आलेला आहे आणि आता ते प्रारंभ करू शकतात भगवद्गीतेचा उपदेश द्यायला. हे आता कृष्णांना माहितीये, कारण आपण म्हटलं हे धर्मयुद्ध होतं, कृष्णांच्या योजनेप्रमाणे हे धर्मयुद्ध झालं होतं. त्यामुळे आता अर्जुन माझ्या ह्याच्यामध्ये आलेला आहे, आता मी याला उपदेश करू शकतो, हे जाणून कृष्णांनी हे स्मितहास्य केलेलं आहे. आता 11वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. हरे कृष्ण. पुरुषोत्तम भगवान श्री भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याबद्दल शोक करीत आहेस. जे ज्ञानी जन आहेत ते जीवितांबद्दल तसेच मृतांबद्दलही शोक करत नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता महानंदा माताजी पुढचा श्लोकाचा अनुवाद तुम्ही वाचणार आहात का? आहेत ना महानंदा हो माताजी? हो हरे कृष्ण. हो हा हो चालेल. मग माताजी हरे 12व्या कृष्ण. श्लोकापासून तुम्ही वाचा. हा चालेल. हा काय आता या हा हा धन्यवाद पुष्पलता माताजी. हा तर आता हा 11वा श्लोक जो आहे ना, आता कृष्णांनी अर्जुनाचं बोलणं ऐकलंय, त्याची मनस्थिती पाहिलीये, तो शरणागत झालेला आहे. 7वा श्लोक कार्पण्य दोष आपण बघितला, त्याच्यामध्ये अर्जुनाने कृष्णांचा गुरु म्हणून स्वीकार केला. आता हे असं पाहिल्यावर कृष्णांना समजलं की आता मी ह्याला जेव्हा काही सांगेन तर तो थोडा ऐकण्याच्या मनस्थितीत आहे, आणि म्हणून भगवंतांनी गुरुपद स्वीकारून आता बोलायला सुरुवात केलीये. म्हणून इथे श्री भगवान उवाच असं आलेलं आहे. तर दुसऱ्या अध्यायातला या 11व्या श्लोकापासून भगवद्गीता खऱ्या अर्थाने सुरू होते असं आपण म्हणूया. आता आपलं जे शरीर आहे बघा सर्वांचं, ते कसं एक यंत्र म्हणतो ना आपण, मग त्याच्यामध्ये हाडं आहेत, मांस आहे, रक्त आहे, स्नायू आहे, अशी एक ही रचना आहे आणि वेगवेगळ्या घटकांनी हे शरीर बनलेलं आहे. जे सायन्स शिकलेले आहेत त्यांना माहितीये कॅल्शियम, लोह, फॉस्फेट, अनेक जीवनसत्व, खनिज वगैरे, पाणी, हे सगळ्या आणि अन्य काही प्रकारच्या म्हणजे रसायनांपासून हे आपलं शरीर बनलेलं आहे. आता एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो बघा, आणि शरीरात जी वेगळी वेगळी रसायनं जरी असली तरी ह्या रसायनांमध्ये कुठली भावना नसते, कुठली इच्छा नसते, कुठले विचार नसतात. म्हणजे मृतदेहात कुठली हालचाल होत नाही, शरीरात कुठलीही चेतना नसते. म्हणजे शरीरातून जो आत्मा आहे तो निघून गेलेला असतो. तेच ज्ञान आता कृष्ण अर्जुनाला देतायत. कृष्ण सांगतात अर्जुनाला की या शरीरामध्ये जो चिन्मय किंवा आध्यात्मिक स्वरूपाचा जो अंश आहे ना, तो म्हणजे आत्मा. आता पुढे त्याचे गुणधर्म कृष्ण सांगणार आहेत. तर हा जो आत्मा आहे ना, हा या शरीररूपी गाडीला चालवतो. आता कुठलंही यंत्र असेल बघा, त्या यंत्राला चालवणारा कोणीतरी लागतो. जसं आता आपल्या घरी टीव्ही आहे, टीव्ही आपण रिमोटने चालवतो, पण कोणाला तरी हा रिमोट चालवावा लागतो ना. किंवा आपण आता हा मोबाईल आहे आपला, लॅपटॉप असेल, क्लास ऐकायला आपण येतो, ते चालवणारे आपण आहोत. तसंच हे जे शरीर रूपी यंत्र आहे, या शरीराला चालवणारा कोण आहे, तर अजर अमर असा हा आपला आत्मा आहे. आता कोणी व्यक्ती जेव्हा वृद्ध होतो, तेव्हा त्याचा मृत्यू होतो, तेव्हा त्याचा हा आत्मा हा देह सोडून दुसरा देह धारण करतो आणि एक लहान बाळ म्हणून परत जन्म घेऊन त्याचा दुसरा प्रवास सुरू होतो. शरीर हे कशा स्वरूपाचं आहे? भौतिक स्वरूपाचं आहे, पण आपला आत्मा मात्र आध्यात्मिक स्वरूपाचा आहे. शरीर कसं आहे? अचेतन आहे, पण आत्मा चेतन स्वरूपाचा आहे. शरीर हे बदलतं पण आत्मा बदलत नाही. आणि शरीर कसं म्हटलेलं आहे? अशाश्वत स्वरूपाचं आहे, भौतिक स्वरूपाचं आहे, नश्वर आहे, पण आत्मा मात्र शाश्वत आहे. तर हे शरीर आत्म्यासाठी एक आवरण आहे. जसं आता आता हातावरती आपण हातमोजा घालून हालचाल केली तर हातमोजाच्या आतमध्ये असलेला हात हालचाल करत असतो. तो हात जर का आपण काढून घेतला तर तो मोजा पडून जाईल. तसंच आत्मा सोडून गेलेलं शरीर हे निश्चेतन होतं. जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत शरीर क्रियाशील असतं. आत्मा निघून गेला की शरीर निश्चेतन म्हणजे मृत होतं. तर ही महत्वाची शिकवण आता कृष्ण अर्जुनाला शिकवतात. आणि त्यासाठी कृष्ण अर्जुनाला म्हणतात की तू शरीराचा शोक करू नकोस. या कौरवांचा या युद्धामध्ये मृत्यू होईल, पण त्यांचा आत्मा हे दुसरं शरीर धारण करेल आणि त्यामुळे आत्म्याला दुसरं शरीर प्राप्त होईल. तर अर्जुनाने युद्ध न करण्याची जी कारणं सांगितली होती त्याच्यातलं जे पहिलं कारण होतं की मला करुणा वाटते किंवा दया वाटते, त्यावरती कृष्णांनी केलेलं हे मार्गदर्शन आहे की तू शरीराचा शोक करू नकोस, आत्म्यावरती दया करायची असेल तर. आणि आत्म्याला दुसरं शरीर मिळणारच आहे, त्यामुळे तुला काळजी करण्याचं कारण नाही, शोक करण्याचं कारण नाही, असं कृष्ण म्हणाले. आता 12वा श्लोक. हा हरे कृष्ण. न त्वेवाहं जातु नासन् त्वन्नेमे जनाधिपाः न चैवं न भविष्यामः सर्वे वयमतः परम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या काळी मी, तू आणि हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते, असा काळ कधीही नव्हता आणि भविष्य काळात आपण अस्तित्वविहीन होणार असेही नाही. हरे कृष्ण. आता हरे बघा इथे कृष्ण. 11व्या तुम्हाला 11व्या श्लोकामध्ये एक मला सांगायचं राहिलं. आता गुरु कसे आपल्या शिष्यांना लगेच चूक दाखवून देतात ना, म्हणजे करेक्शन असतं ते. आता त्यासाठी इथे कृष्ण अर्जुनाला काय म्हणतायत की तू बोलताना एखाद्या विद्वानासारखा बोलतोयस, पण तुला वास्तविक ज्ञान नसल्यामुळे शोक करण्यासाठी योग्य नसणाऱ्या गोष्टीविषयी तू व्यर्थ शोक करतोयस. म्हणजे इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की या शरीराचा जन्म झाला की आज ना उद्या निश्चितपणे याचा नाश होणारच आहे. म्हणून आत्म्या इतकं शरीर हे महत्वपूर्ण नाही, हे जो जाणतो तो खरा विद्वान. आणि इथे गुरु म्हणून अप्रत्यक्षपणे अर्जुनाला कृष्ण सांगतायत की अजून तुला खूप ज्ञान घ्यायचं
अजून बाकी आहे. तर आता इथे 12व्या श्लोकामध्ये काय म्हणाले कृष्ण बघूया. तर कृष्ण म्हणतात इथे की हे सर्व राजे अनादि मी तू हे सर्व राजे अनादि काळापासून होतो आणि पुढेही अनादि काळापर्यंत आपण असंच राहणार, आपला कधीही नाश होणार नाही. जसं आता बघा रात्रीच्या आकाशामध्ये आपल्याला चंद्र दिसतो, तारे दिसतात, चांदण्या दिसतात, पण सकाळी त्या दिसत नाहीत, रात्र झाली कीच दिसतात परत. सकाळी दिसत नाहीत म्हणून ते नाही असं म्हणतो का आपण? तर नाही, ते सदैव असतात. तसंच भगवंत आणि सर्व जीव हे शाश्वत काळासाठी आहेत. तर त्यामुळे अर्जुना तू चिंता करू नकोस की ह्यांचा नाश होईल. जो जिवंत आहे तो काही काळाने मृत होईल, ज्याचा मृत्यू झाला आहे तो पुढचं शरीर धारण करेल, त्यामुळे तू चिंता करू नकोस असं कृष्ण म्हणालेले आहेत त्याला. आता इथे हा जो महत्वाचा म्हणजे आपण हे समजून घेतलेलं आहे की आत्म्याचा कधीही विनाश होत नाही. एक दुसरी गोष्ट ह्याच्यावरून आपल्याला समजते की एखाद्या व्यक्तीला म्हणजे जो अज्ञानामध्ये आहे बघा, खास करून की त्याला देह टाकायची वेळ आली तर त्याला खूप वाईट वाटतं. कारण कसं आहे, तो देहात्मबुद्धीमध्ये आहे, देहाच्या संबंधित जे काही आहे, माझे कुटुंबीय, माझी माणसं, माझं घर, इथेच तो गुंतलेला असतो. त्याला हा बोध नसतो की एक शरीर त्यागल्यानंतर त्याला दुसरं शरीर मिळणार आहे, हे त्याला समजू शकत नाही. म्हणजे कसं असतं, जे जन्माला येतं ना ते जाणारच आहे बघा, आणि जे गेलेलं आहे ते पुन्हा जन्माला येणार आहे. समुद्रामध्ये बघा, एक लाट संपली की दुसरी लाट तयार होतच असते. म्हणजे हे रहाट गाडगं आहे, एका ठिकाणी कुठेतरी रिकामं होत असतं, दुसऱ्या ठिकाणी भरत असतं. काही प्राणी बघा जगातून मृत होऊन जात असतात, काही झाडं, फळं, फुलं गळत असतात, पण कुठेतरी दुसऱ्या बाजूने निर्मिती ही सुरूच असते. आपला दिवस बघा, सूर्य उगवतो मग मावळतो, पण परत उद्या सकाळी उगवण्यासाठीच म्हणजे मावळतो. तर जे जन्माला येतं ते नाश पावतं आणि जे नाश पावतं ते परत जन्माला येतं. हा विचार करून जे जातं आहे त्याचा अर्जुना शोक करू नकोस, हे ज्ञान नीटपणे समजून घे असं कृष्ण त्याला म्हणालेले आहेत. आता 13वा बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं तथा देहान्तरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून वार्धक्यात जात असतो, त्याप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे थोर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर श्लोकामध्ये शब्द आहेत शरीरम कौमारम यौवनम जरा. म्हणजे काय, बालपण, तरुणपण, वृद्धत्व अशा अवस्थेतून आपण सर्वजण जातो बघा. पण या अवस्थांमध्ये शरीराच्या मध्ये होणारे बदल आहेत, पण आत्मा मात्र तसाच असतो. आत्म्यामध्ये हे बदल दिसत नाहीत. शरीर सुटल्यावरही आत्म्याचा नाश होत नाही, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आत्मा दुसरं शरीर धारण करतो आणि धीर पुरुष हे जाणतो, म्हणजे हे ज्ञान जाणतो आणि त्यामुळे दुःख करून घेत नाही. आता हा बोध जो असतो ना, हा ज्ञानी पुरुषाला असल्याने तो गोंधळून जात नाही. त्याला समजतं की नेमकं काय होतंय, तर आत्म्याचं देहांतर होतंय. आपण अज्ञानी मनुष्याला त्याच्या स्वरूपाचा विसर पडलेला असतो. आपण मुळात आत्मा आहोत हेच त्याला माहिती नसतं. त्यामुळे मी शरीर असंच तो मानत असतो आणि मी शरीर मानल्याने तो इंद्रियांच्या अधीन असतो, विषयभोगांमध्ये लिप्त असतो आणि दुःखही प्राप्त करत असतो. इंद्रियांच्या विषयांबद्दल त्यासाठी आपल्याला जाणून घेतलं पाहिजे, जे आता पुढच्या श्लोकामध्ये आपल्याला येणार आहे. कृष्ण सांगतात की ही जी आपल्याला दुःख होतात मनुष्य जन्मामध्ये, ती इंद्रियांच्यामुळेच होतात. इंद्रिय जेव्हा त्यांच्या विषयांच्या संपर्कात येतात त्यावेळेला होतात. तर म्हणून इथे आपल्याला काय सांगितलेलं आहे की इंद्रियांच्या अधीन होऊ नये. शरीराला म्हणजे आवश्यक तेवढंच विषयांचं सेवन झालं पाहिजे, त्या वेळेलाच झालं पाहिजे आणि अलिप्ततेने राहायला पाहिजे, त्याच्या आहारी जाऊन उपयोग नाही. तर इथे आता ही जी सर्व स्थित्यंतर आपण म्हटली शरीरामध्ये होणारी, इथे चित्रामध्ये तुम्हाला दिसतायत बघा. जन्म होतो शरीराचा, त्यानंतर विकास होतो, मग एक स्थिती येते, मग प्रजनन, त्याच्यानंतर क्षीण होतं शरीर आणि हळूहळू त्याचा मृत्यू होतो व्यक्तीचा. तर ही सर्व स्थित्यंतरे मनुष्यामध्ये केव्हा होतात? जेव्हा त्याच्या शरीरामध्ये आत्मा स्थित आहे. जर का आत्मा नसेल तर केवळ विनाशच होतो. तर जेव्हा आत्मा आहे शरीरात तेव्हाच प्रजनन होऊ शकतं, मुलं जन्माला घातली जाऊ शकतात. हे आत्म्याचं महत्व आहे. जसं आता बघा, गाडीचा ड्रायव्हर असतो,
आपण लांबच्या प्रवासाला जात असताना गाडीमध्ये पेट्रोल आहे की नाही चेक करतो, टायर मध्ये हवा व्यवस्थित आहेत की नाही, इतर काही कुलंट वगैरे तो व्यवस्थित आहे की नाही हेही चेक करतो. पण आता ड्रायव्हरने योग्य प्रमाणात झोप घेतली आहे की नाही, त्याने भोजन घेतलं आहे की नाही, हे आपल्याला म्हणजे लक्ष देणं हेही आवश्यक असतं. तेव्हा तो जेव्हा ड्रायव्हर व्यवस्थित कंडिशन मध्ये असेल तेव्हा तो आपल्याला आपल्या गंतव्यस्थानापर्यंत सुरक्षितपणे नेऊन पोहोचवेल. तसंच आत्म्याचं भोजन काय आहे, आत्म्याला पोषण कुठून मिळणार आहे? ज्या वेळेला आत्मा आपण भगवंतांच्या बरोबर जोडून घेऊ, श्रवणम कीर्तनम स्मरणम करू, भगवद्गीता श्रीमद भागवतम चे श्रवण पठण करू, जप करू, त्यावेळेला आत्म्याला पोषण मिळेल. केवळ बाह्य शरीराला आपण जर का काळजी घेत राहिली, म्हणजे केवळ गाडीकडेच लक्ष दिलं, ड्रायव्हरकडे दुर्लक्ष केलं तर कसं अयोग्य राहील? तसंच ती परिस्थिती आहे. आता कोणाचा मृत्यू झाला तर आपण म्हणतो ना तो व्यक्ती गेला, पण शरीर तर आपल्याला समोर दिसतंय, तर मग काय गेलं? तर त्याचा आत्मा शरीर सोडून गेला हे आपल्याला समजलं पाहिजे. जसं आता गाडीचा ड्रायव्हर स्वतः तो गाडी चालवत असला तरी तो गाडीहून वेगळा असतो. जिथे आपल्याला पोचायचंय तिथे गाडी पोचल्यावर तो ड्रायव्हर गाडीतून उतरतो आणि बाहेर निघतो. तसाच आत्मा शरीरात स्थित असला तरी तो शरीरापासून वेगळा असतो आणि मृत्यूच्या समयी शरीराचा त्याग करून आत्मा बाहेर पडतो. आता 14वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्षस्व भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा आणि उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे कृष्ण काय सांगतायत की अर्जुना, तुझी या सर्वांवरती आसक्ती आहे. भीष्मदेव, द्रोणाचार्य इत्यादींवरती तुझी खूप आसक्ती आहे. तर आत्म्याची शरीरावरती जेव्हा अशी दृढ आसक्ती असते त्यामुळे मोहग्रस्त अवस्थेत तो व्यक्ती दुःख भोगतो. आता एक माणूस विचार करा, त्याने खूप महागडी गाडी घेतली असेल आणि बिल्डिंगच्या पार्किंग मध्ये त्याने ती ठेवली असेल आणि तिथे बिल्डिंग मध्ये मुलं खेळत असतील, क्रिकेट खेळता खेळता एखाद्या मुलाचा जर का बॉल त्याच्या गाडीवरती जाऊन आपटला तर ह्याच्या कसं हृदयामध्ये दुःख होईल, एकदम त्याचं धस्सच होईल छातीमध्ये. तशी त्या व्यक्तीची आसक्ती असल्यामुळे कोणावरती म्हणजे अशा प्रकारची प्रतिक्रिया दिसते. तर इथे कृष्ण हेच सांगतायत अर्जुनाला की तू शरीरावरती आसक्त आहेस, पण त्यांचं हे जे स्थूल शरीर आहे जे पंचमहाभूतांचं बनलेलं आहे हे सर्व नाशवंत पदार्थ आहेत. पण जे सूक्ष्म शरीर आहे, मन बुद्धी अहंकार यांनी बनलेलं, तर ते आत्म्याच्या बरोबर जाणार आहे. त्यामुळे तू शरीराचा शोक करू नकोस. नश्वर भौतिक शरीर आणि नित्य आत्मा यातला मूलभूत अंतर जे आहे ना ते स्पष्ट करून इथे कृष्ण आता आपल्या उपदेशाला प्रारंभ करतायत. म्हणजे आता आपल्याला ऋतुचक्र माहिती असतं बघा. कुठल्याही आपण वसंत ऋतूमध्ये बघतो की वृक्षांना नवीन पालवी फुटते आणि बघता बघता जो निष्पर्ण वृक्ष असतो तो कसा हिरवागार होतो, डौलदार दिसतो. आणि पुढे जसं जसं ऋतुचक्र पुढे जातं, उन्हाळ्याच्या नंतर पावसाळा, पावसाळ्याच्या नंतर थंडीकडे वाटचाल होते, तशी शिशिर ऋतू आल्यानंतर पानं पिवळी पडू लागतात, पानगळती सुरू होते. बघता बघता तोच वृक्ष निष्पर्ण होतो. तसंच सजीवांचं पण शरीर असतं बघा. तरुण असताना व्यक्ती कसा निरोगी असतो, सुडौल दिसतो. वृद्धत्व आलं की त्याची शक्ती क्षीण होते, त्याला व्याधी येतात, तो वाकतो आणि मग कालांतराने शरीर अजून क्षीण होऊन मृत्यू होतो त्याचा. तर जसं हे ऋतुचक्र असतं झाडांच्या जीवनामध्ये, तसंच सजीवांच्या प्राण्यांच्या जीवनामध्ये जन्म मृत्यूचं चक्र असतं. म्हणून इथे शीतोष्ण सुख दुःखदा असं म्हटलंय. जसं हिवाळा किंवा उन्हाळा म्हणजे सुख दुःखासारखीच आहे, ती येत जात राहतात, पण त्याच्यामध्ये सम किंवा स्थिर राहणं हे महत्वाचं आहे. आता खूप दुःख आहेत म्हणून खचून जायचं नाही, किंवा खूप सुखाचा काळ सुरू आहे म्हणून अति उल्हासित होऊन पण उपयोग नाही, कारण सुखानंतर दुःख येणारच आहे आणि दुःखानंतर सुखही आपोआप येणार आहे. तर हा वृक्ष कसा बघा चित्रातला बदलत्या परिस्थितीमध्ये अविचलपणे स्थिर आहे. निष्पर्ण परिस्थितीत म्हणजे हिवाळा असला, प्रतिकूल परिस्थिती असली तरी तो तग धरून राहतो, कारण पुढे वसंत ऋतू येणारे, नवीन पालवी फुटणारे, म्हणजे सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुखही येणार आहे. कारण हे भौतिक जगाचं असं हे
बनलेलेच तशा प्रकारे आहे, रचनाच अशी झालेली आहे. तर अशाच प्रकारे मनुष्य जो सम राहतो, स्थिर राहतो, तो कृष्ण म्हणतात तो अमृतत्व प्राप्त करतो. म्हणजे शरीर बदलतं, अगदी पेशी मनुष्याच्या शरीरामधली प्राण्यांच्या शरीरामध्ये बदलते. मग सगळंच जर का बदलतं तर त्या न बदलणाऱ्यामध्ये जे आहे ते काय आहे? तर ते म्हणजे आपल्या शरीरातलं चैतन्य किंवा आत्मा, ज्यामध्ये कधीही बदल होत नाही. तर अर्जुन इथे मात्र कृष्णांना काय सांगतो की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, ही आणि ह्या आत्म्याला कोणी नष्ट करू शकत नाही, हे कृष्ण तुम्ही मला सांगितलं. पण असं तर होणार आहे ना की माझ्या आजोबांना, माझ्या नातलगांना, माझ्या या गुरूंना मी परत कधीच बघू शकणार नाही. तर त्यावरती कृष्णांनी दिलेलं हे मार्गदर्शन आहे. कृष्ण काय सांगतात की योग्य कर्तव्य पालनासाठी एखाद्याने अनित्य असणाऱ्या सुखदुःखाची उत्पत्ती आणि विनाश सहन करायला शिकलं पाहिजे. म्हणून तितिक्षस्व असा शब्द आलेला आहे, म्हणजे काय, सहन कर. तर कृष्ण अर्जुनाला सांगतात की युद्ध करणं हे क्षत्रियाचं कर्तव्य आहे. मग क्षत्रियाला आपला मित्र असो, नातेवाईक असो, जरी त्याच्याबरोबर जरी युद्ध करावं लागलं तरी त्याने मागे हटता कामा नये, आपलं नियत कर्तव्यापासून त्याने दूर जाता कामा नये. बघा, आपण कोणाचा ओळखीमध्ये आपल्या मृत्यू झाला तर आपण त्यांना घरी जातो सांत्वनासाठी, दुःखामध्ये त्यांना धीर देतो, सांत्वना देतो की कठीण प्रसंगात धैर्य ठेव म्हणून समजावतो. मग आपण समजावताना म्हणतो ना की वेळ दे, थोडासा सगळं ठीक होईल, एवढा त्रास करून घेऊ नकोस, म्हणजे दुःखात आपण समजूत घालतो. तर इथे कृष्ण आपल्याला काय सांगतात, सूचना देतात की सुखाने पण विचलित होऊ नका, कारण सुखानंतर दुःख हे येणार आहे, भौतिक जगाची रचनाच तशी केलेली आहे. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला समजावून सांगतात इथे की सुख दुःख ही सत्य आहेत, पण ही कशी आहेत, अनित्य स्वरूपाची आहेत. पण या दोन्ही मध्ये आपण सम राहायला शिकलं पाहिजे, स्थिर राहायला शिकलं पाहिजे. जे आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्याची जी आपली कार्य आहे, कृष्ण भावने बरोबर जोडण्याची जी आपली कार्य आहेत, ती मात्र आपल्याला सुरू ठेवली पाहिजेत. आता पुढचा श्लोक बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय माताजी हा नाही, झाला ना? 15वा हा. आता. यम हा, हि न व्यथयन्त्येते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पुरुष श्रेष्ठ अर्जुना, जो पुरुष सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो, तो मोक्ष प्राप्तीसाठी निश्चितपणे योग्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण म्हणतात की क्षत्रिय म्हणून युद्ध करताना येणारी सुख दुःख अर्जुना तुला सहन केली पाहिजेत, कारण तेव्हाच अमृतत्वाय कल्पते, म्हणजे असं केल्यानेच तू अमृतत्वाला प्राप्त होशील, म्हणजे मुक्ती मिळू शकेल. बघा, भक्तांच्यासाठी, म्हणजे जे साधक आहेत, जे जप करत आहेत, श्रवणम कीर्तनम स्मरणमचा नियमित अभ्यास करत आहेत, त्यांच्यासाठी हा महत्वाचा उपदेश आहे की सुख दुःख ही येत जात राहणारच आहेत. आणि आपण जे कृष्ण भावनेत आपलं कर्तव्य आहे तिथे आपण दुर्लक्ष करायला नाही पाहिजे. ही अशी सुख दुःख ही जीवनामध्ये येतच राहतात, जसं महासागरामध्ये लाटा येणार, तसंच आपण आपल्या कर्तव्य बुद्धीमध्ये स्थिर राहून ही कर्तव्य पार करत राहिलं पाहिजे, तेव्हाच अमृतत्वाला प्राप्त होऊ शकतो. आणि जो व्यक्ती सुखात आणि दुःखात विचलित होत नाही, दोन्हीमध्ये समभाव ठेवतो, आणि निश्चितपणे तो मुक्तीसाठी पात्र आहे, असं कृष्णांनी सांगितलं. आता 16वा बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढला आहे की असत वस्तू भौतिक शरीर चिरकाल टिकू शकत नाहीत आणि सत वस्तू जीवात्मा अपरिवर्तनीय असतात. या दोन्हींच्या स्वरूपाचा अभ्यास करून तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या श्लोकात सांगितलंय की आपलं शरीर जे असतं ना ते सतत बदलत असतं, म्हणजे क्षणोक्षणी शरीरामध्ये बदल होत असतात, काही पेशी घटत असतात, काही नवीन पेशी
तयार होत असतात. ही प्रक्रिया सतत सुरू असते. आता आपलं शरीर जे 24 तासांपूर्वी होतं ते आपण मिळवू शकतो का? तर नाही मिळवू शकत, कारण काही पेशींचा शरीरातल्या नाश झाला आणि काही नवीन पेशी निर्माण झाल्या. म्हणजे शरीर हे सतत बदलत असतं, ही प्रक्रिया. पण आत्मा कसा आहे? स्थायी आहे. शरीर परिवर्तनशील असलं तरी आत्मा हा शाश्वत आहे, नित्य आहे. शरीरामध्ये वाढ होते, वृद्धत्व येतं, शरीर आणि मन यात बदल जरी झाले तरी जी आत्मा जो असतो तो मात्र नित्य स्थायी असतो, हे आपल्याला लक्षात येतंय. आता 17वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे संपूर्ण शरीराला व्यापून आहे ते अविनाशी आहे असे तू जाण. त्या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता आत्मा असेपर्यंत शरीरात चेतना आहे, म्हणजे शरीरात चैतन्य आहे. आता आत्मा आहे शरीरामध्ये ह्याचा अनुभव आपण घेऊ शकतो. जीवित आणि मृत याच्यामधला फरक आपण समजू शकतो. तो म्हणजे काय? ज्याच्या मृत शरीर म्हणजे ज्याच्या शरीरातून आत्मा किंवा चैतन्य निघून गेलेलं आहे. मग हा आत्मा पूर्ण शरीराला, जसं मग ते मुंगीचं शरीर असो, हत्तीचं शरीर असो किंवा माणसाचं शरीर असो, शरीराला चेतना देतो. बघा तुम्ही इथे चित्रामध्ये बघितलं ना, हा आत्मा इथे हृदयामध्ये स्थित आहे, पण त्याचा प्रभाव मात्र पूर्ण शरीरावरती आपल्याला दिसतो. तर मग हा केवढा असतो आत्मा? आत्म्याचा आकार किती असतो? तर केशाग्र शतभागस्य शतांशः सादृशात्मका, म्हणजे केसाच्या अग्राचा टोकाचा 10,000वा भाग एवढा हा सूक्ष्म आत्मा आहे. पण ह्याचा प्रभाव मात्र संपूर्ण शरीरावरती आपल्याला अनुभवास येतो. तर हा अनुभव म्हणजे काय? आपल्या आत्म्याच्या अस्तित्वाचं प्रमाण आहे. चेतनाविरहित शरीर म्हणजे मृत शरीर, आपण काही केलं तरी ह्या आत्म्याला परत त्या शरीरामध्ये स्थापित करू शकत नाही, एकदा की आत्म्याने शरीराचा त्याग केला की. म्हणून समजून घेऊया की शरीर कार्यशील असतं ते शरीरातील रसायनामुळे नसून हे आत्म्यामुळे असतं. तर हा आत्मा इतका सूक्ष्म असला, परमाणू एवढा असला तरी शरीरावरती कसा प्रभाव दिसून येतो हे आपल्याला समजतं. आहे हृदयामध्ये स्थित, पण संपूर्ण शरीर कार्यशील असतं ते ह्या आत्म्यामुळे. जसं बघा आपण काही डॉक्टरांकडे गेलो काही आजारपण घेऊन, तर मग डॉक्टर आपल्याला दंडावरती इंजेक्शन देतात, पण त्या औषधाचा प्रभाव आपल्या शरीरावरती दिसतो, सगळीकडे ते औषध पसरतं आणि जो काही आजार असतो तो आपला दूर होतो. किंवा सूर्य आकाशात एका ठिकाणी असतो, पण त्याचे प्रकाश, त्याची उष्मा ही सर्वत्र पसरते. तसाच हा आत्मा आहे, त्याच्या प्रभावामुळे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये चैतन्य असतं. आता आपली पाठ आहे बघा, आपण डोळ्याने बघू शकत नाही, पण पाठीवर आपल्याला काही टोचलं तर संवेदना आपल्याला लगेच होते, म्हणजे आत्म्याचं अस्तित्व त्या ठिकाणी आहे हे सिद्ध होतं. तुम्ही असं काही लोक बघितली असतील की त्यांच्या शरीराचं कुठलं अंग किंवा एखादा भाग काम करत नाही, अपंगत्व येतं, मग तो हात असेल किंवा पाय असेल तिथे संवेदना नसतात, कारण आत्म्याने त्या भागातला आपला प्रभाव काढून घेतलेला असतो. आता 18वा बघूया. हरे कृष्ण माताजी. योजना हरे माताजी. कृष्ण. हा हा माताजी, ते अनम्यूट होत नव्हतं. हा अंतवन्त इमे देहा नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद्युध्यस्व भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अविनाशी, अमर्याद आणि शाश्वत जीवात्म्याच्या शरीराचा निश्चितपणे अंत होणार आहे, म्हणून हे भरतवंशजा तू युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण एक 2 श्लोक करून थांबूया एक 10 मिनिटांमध्ये, कारण कसं आहे ना, हा अध्याय मोठा आहे, तेवढ्या 20 श्लोक मला पूर्ण करावे लागतील. तर आता हा 18व्या श्लोकामध्ये काय सांगितलंय की या भौतिक शरीराचा नाश निश्चित आहे. एक ठराविक काळानंतर आत्मा या शरीराचा त्याग करणारच आहे. पण हा जीवात्मा एवढा सूक्ष्म आहे जो कोणाला दिसू शकत नाही. मग ह्याला कोण मारणार? या आत्म्याचं मोजमाप करणंच शक्य नाहीये, तर या आत्म्याला कोण मारणार? म्हणून कृष्ण सांगतात की अर्जुनाला दुःख करण्याचं काहीच कारण नाही अर्जुना, कारण या आत्म्याला कोणीही मारणं शक्य नाही. भौतिक शरीराचा नाश मात्र निश्चित आहे. आत्मा या शरीराच्या त्यागानंतर त्याच्या कर्मानुसार दुसरं भौतिक शरीर प्राप्त करेल, पण आत्मा हा भगवंतांचा अंश आहे, त्यामुळे तो सूक्ष्म जरी असला तरी पूर्ण शरीराला हा चैतन्य देतो. आत्म्याने त्याग केल्या क्षणी भौतिक शरीराचं मात्र विघटन सुरू होतो. जसं सूर्याचा उदय झाला आकाशामध्ये की कसं म्हणजे त्याचा प्रकाश सर्वत्र पसरतो,
क्रियांना चालना मिळते आणि अंधार नाहीसा होतो. पण सूर्याचा अस्त झाला तर सर्वांच्या क्रिया मंदावतात. तसंच हा आत्मा आपल्या शरीराला पोषण देतो आणि त्यामुळे केवळ शरीराला अर्जुना महत्व देऊ नकोस, शरीराचा शोक न करता तू आता युद्धाला तयार हो, असं त्यांनी सांगितलं. आता आपण 19वा बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. य एनौ वेत्ति हन्तारयश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जीवात्मा मारणारा आहे किंवा मारला जातो असे मानणारा मनुष्य अज्ञानात असतो, कारण जीवात्मा मारित नाही किंवा मारलाही जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आपण कधी ट्रेनने प्रवास करत असतो आणि ट्रेन ज्या मार्गाने जात असते तिथे कुठेतरी झेंडूची लागवड वगैरे असते, फुलांची. त्यावेळी त्या हवेमुळे आपल्याला ना फुलांचा सुगंध आपल्यापर्यंत पोचतो. किंवा जंगलाच्या मार्गाने ट्रेन जात असेल तर कोणी प्राणी जंगलामध्ये मृत झालेला असेल तर त्याची दुर्गंधी पण त्या हवेमुळे आपल्यापर्यंत पोचते. तसंच या आत्म्याने जेव्हा शरीर सोडलं की आत्म्यामध्ये मन, बुद्धी, अहंकार हे जे सूक्ष्म शरीर आहे त्याच्यामध्ये ज्या काही चांगल्या वाईट वासना असतील, ज्या सूक्ष्म शरीरामध्ये आहे, त्या घेऊन आत्मा शरीराचा त्याग करतो. म्हणजे पुण्य आणि पाप आणि त्यानुसार उचित असं शरीर त्याला मिळतं. त्यामुळे कृष्ण सांगतात की काही कारणाने शरीराचा नाश जरी झाला, मग नैसर्गिक मृत्यू आला, हत्या झाली किंवा अपघात झाला, तरी शरीरामध्ये स्थित असलेला जो आत्मा आहे ना तो मारला जात नाही. आणि कृष्ण हेच सांगतायत अर्जुनाला की पूर्ण शरीराला हा व्यापून असला आत्मा तरी तो कसा आहे, अविनाशी आहे. या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. मग अर्जुनाला काय वाटतंय की मी ह्यांचा नाश करणार आहे, या कौरवांचा तो, आणि म्हणजे मी त्याला जबाबदार आहे. त्यावेळेला कृष्णाने केलेलं हे मार्गदर्शन आहे की नाश हा शरीराचा होणार आहे. आत्मा हा अविनाशी आहे आणि त्याचा नाश होऊच शकत नाही. हा अविनाशी, अव्यक्त, अप्रमेय असे अनेक त्याला शब्द वापरलेले आहेत. नाशवंत काय आहे? शरीर आहे, देह आहे. मनुष्याचं नाव, आकार, रूप हे सगळं नाशवंत आहे. पण शरीर जे चालवणारा जे चैतन्य आहे आत्मा, तो मात्र या शरीरामध्ये राहून कार्य जरी तो शरीराच्या द्वारे करत असला तरी तो नाशवंत नाही. आता 20वा श्लोक बघून आपण थांबूया. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचा माताजी. हा. ओके. कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही, त्याचा जन्म होतो असेही नाही आणि त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य, अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर खूप महत्वपूर्ण असं आत्मज्ञान इथे कृष्ण अर्जुनाला देत आहेत की शरीरामध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. शरीर क्षीण होते पण आत्मा क्षीण होत नाही. जी 6 प्रकारची स्थित्यंतर आपण बघितली, जन्म, विकास, स्थिती, प्रजनन, लय आणि विनाश, ही शरीरामध्ये होतात पण आत्म्यामध्ये होत नाही. या आत्म्याला कोणी शरीरात शोधू शकला नाही तरी आत्म्याची उपस्थिती शरीराच्या चेतनेवरून आपण जाणू शकतो. जसं आता आकाश निरभ्र असेल तर तेव्हा आपल्याला सूर्य तळपताना दिसतो, पण ढग आले, सूर्य झाकला गेला ढगांच्या मागे, तरी सूर्य हा आहेच आकाशामध्ये, तो राहतोच. तसंच शरीर माणसाचं असेल, प्राण्याचं असेल, पक्षाचं असेल, कृमी कीटकांचं असेल किंवा वृक्ष असेल, चेतना ही त्याच्यामध्ये असतेच. त्यावरून आत्म्याची उपस्थिती आपण समजू शकतो. म्हणजे देहाचा नाश जरी झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. देहावर जरी शस्त्र मारलं गेलं तरी आत्म्यावरती शस्त्र मारता येत नाही. त्या शस्त्राचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही, कारण आत्मा कसा आहे, त्याला जन्म नाही, तो अक्षर आहे, त्याचा नाश होत नाही, अव्यय आहे म्हणजे त्याचा व्यय होत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काही कमी होत नाही, अविनाशी आहे म्हणजे परत तसंच त्याचा नाश होत नाही. आणि अशा आत्म्याला जाणणं
म्हणजेच ज्ञानी होणं किंवा आत्मज्ञान प्राप्त करून घेणं आहे. तर साधक हेच ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो की मी शरीर नसून मी आत्मा आहे, आणि ही अनुभूती आल्याशिवाय हे ज्ञान पक्क होत नाही. पण पूर्ण ज्ञानी पुरुष जो असतो, जो पूर्णपणे आत्मसाक्षात्कारी आहे, त्याचा हा बोध असतो की मी आत्माच आहे. ही अवस्था ही अशी असते की हा बोध येत जात राहत नाही, त्याच्या ठिकाणी हे ज्ञान पक्क असतो, तो स्थित असतो अशा ज्ञानामध्ये, म्हणून त्याला आत्मसाक्षात्कार ही स्थिती म्हणतात. आपण साधक आहोत, आपण हे ज्ञान घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर इथे आपण थांबूया आज आणि 21व्या श्लोकापासून मग आपण उद्या सुरू ठेवूया. तर आता काही तुम्हाला